नमस्कार. आता या परिसंवादाला आपण सुरुवात करतो आहोत. विषय आहे लोकसाहित्यातून प्रतिबिंबित निसर्ग आणि पर्यावरणीय अनुबंध. म्हणजे यामध्ये एकूण 5 मान्यवर सगळे सहभागी होणार आहेत आणि या विषयाचा जो हे आहे मूळ तो म्हणजे निसर्ग आणि पर्यावरण हा असल्या कारणानं की मी या परिसंवादाची सुरुवात अर्थातच श्री राजेंद्र केरकर ज्यांनी आपल्या आयुष्यातील आजवरचा महत्त्वाचा भाग हा या 2 विषयांच्या संदर्भात फार मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे आणि प्रसंगी कितीतरी धोके पत्करून किंवा ज्याला आपण वाईटपणा म्हणतो तो अंगावर घेऊन हे सगळं त्यांनी पुढं नेलेलं आहे. एक पर्यावरणप्रेमी किंवा पर्यावरणवादी म्हणून कशी एखादी वागणूक असावी आणि तीच निर्भयता कशी आपण जपून ठेवावी ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून मी नेहमी केरकर यांच्याकडे पाहतो. तर त्याच्या अगोदर एकच गोष्ट सांगायची. आमच्याकडे दिलेली वेळ लक्षात घेऊन प्रत्येकाला 10 मिनटं मिळतील. तर 10 मिनटानंतर मला सांगावं लागू नये की आता तुम्ही आवर्त घ्या वगैरे तसं, कारण मला ते आवडत नाही. कारण एक माणूस तन्मय होऊन एखादा विषयावरती बोलत असतो. कुठं मनाशी भान असलं की झालं की आपण एक 10 मिनटात हे सगळं आपण आपलं काय सांगायचं ते सांगूया. तर तेवढं लक्षात ठेवून सर्वांनी या वेळेचा सदुपयोग करावा एवढीच मी विनंती करतो आणि या कार्यक्रमाला सुरुवात करतो. तर मी सुरुवातीला मी काही बोलणार नाही. मगाशी माझं सगळं बोलणं झालेलं आहे. त्यामुळे या सगळ्यांचं जे काय म्हणणं आहे ते आपण सुरुवातीला ऐकूया आणि नंतर मग काही सांगावं असं वाटलं तर मी सांगेन. तर विषय आहे लोकसाहित्यातून प्रतिबिंबित निसर्ग आणि पर्यावरणीय अनुबंध. या संदर्भात श्री राजेंद्र केरकर यांनी या परिसंवादाला सुरुवात करावी अशी मी विनंती करतो. आजच्या परिसंवादाचे अध्यक्ष डॉक्टर पांडुरंग फळदेसाई सर आणि माझे सगळे साथीदार. अगागा पंगाऱ्या तुका दोनच कारे फुला, एक फुल गेला आकाशा दुसरा गेला पाताळा, दोन्ही फुला मिळवूया शिगम्यावरी खेळूया. अशा पद्धतीनं आपल्याकडे पंगाऱ्याचा उल्लेख येतो. पंगाऱ्याचं लाकूड जे आहे हे जरी मऊ असलं तरी ते टणकदार आणि टिकाऊ असतं आणि त्यामुळे आपल्या पूर्वजांनी पूर्वीच्या काळी वेगवेगळे पुतळे असू द्या किंवा कलाकृती असू द्या ते करण्यासाठी त्याचा उपयोग केला होता. असा हा पंगारा जो आहे तो विशेषतः जेव्हा आपल्याकडे वसंत ऋतू येतो त्या वसंत ऋतूच्या मागे तो फुलतो आणि त्याचं फुलणं जे आहे ज्या पद्धतीनं आपल्याकडे पळसाचं फुलणं हे मनमोहक असतं. पळस ज्या पद्धतीनं आपल्याकडे आपल्या जीवनामध्ये लोकजीवनामध्ये त्याचं महत्त्वाचं स्थान आहे. आपल्या लोकधर्मामध्ये त्याला महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. कारण द्विज म्हणून जे आहेत त्यांच्या वेगवेगळ्या विधीमध्ये त्याचा उपयोग केला जातो. आणि पूर्वीच्या काळी आदिवासी वेळीप समाजामध्ये जी पालवसत्री तयार केली जायची त्या पालवसत्रीसाठी पानं जी असायची ती बुथिया मोनोस्पर्मा, म्हणजे हे जे झाड आहे पळसाचं असू द्या किंवा पांगाऱ्याचं झाड असू द्या, आपल्या पूर्वजांना माहीत होतं की अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याकडे इंद्रप्रस्थ महाभारतामध्ये ज्याचा उल्लेख येतो
ते युद्धभूमी जे आहे ते पूर्णपणे पळसाच्या फुलांनी अलंकृत झालेले आपल्याला हरियाणाला पाहायला मिळते. आणि आपल्याकडे कदंबांचं जे राजधानी, घाटावरची राजधानी पलासिका, जिला आज आपण हळशी म्हणतो, ही हळशीसुद्धा त्या गावात गेलात विशेषतः वसंत ऋतूमध्ये तर पूर्ण गाव जे आहे ते पळसाने अलंकृत झालेलं पाहायला मिळतं. आणि त्यामुळे पळस जेव्हा फुलतोय तेव्हाच आपल्याकडे सुगीमह म्हणजे येणारा गीम जो आहे तो आनंददायी व्हावा म्हणून आपल्या पूर्वजांनी ह्या पळसाच्या फुलांचा वापर जो आहे तो रंग तयार करण्यासाठी केला होता. आजही आपल्याकडे मधुमेहाचे जे रुग्ण वाढत आहे त्यांच्यासाठी औषध म्हणून आपण ते जे पाणी आहे ते जर चहा म्हणून बऱ्यापैकी आपण उपयोग करू शकतो. आपल्या पूर्वजांनी ही जाणीव होती आणि त्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या जगण्याच्या गोष्टीसाठी त्यांचा उपयोग केलेला आहे. म्हणजे आपल्याकडे विशेषतः हायग्रोस्कोपिक सोडियम क्लोराईड जे आहे हे ठेवण्यासाठी बरकलं तयार केली जायची. ही बरकलं जी आहे ही बरकलं विशेषतः बेतापासून तयार केली जाते. आणि बेतापासून तयार केलेल्या ह्या बरकलांना पानं जी वापरतात ती पळसाची पानं वापरतात. का वापरतात? कारण हे मीठ जे आहे ते विरघळून जाऊ नये. म्हणजे जवळजवळ 3 वर्ष आपण मीठ व्यवस्थितपणे सुरक्षित ठेवू शकतो या पळसाच्या पानाने तयार केलेल्या एखाद्या बरकलामध्ये. म्हणजे आपल्या पूर्वजांना ते ज्ञान होतं आणि वेगवेगळ्या गोष्टीतून त्यांनी हे ज्ञान जे आहे ते साध्य केलेलं आहे. आपल्याकडे आता धालोचा उल्लेख झाला. तो धालोचा उत्सव जो आहे हा उत्सव इतका सुंदर असतो आणि तो भूमातेचं प्रतीक म्हणून आपल्याकडे येतो. आषाढ महिना, कार्तिक महिना, मालनी पुनवे आनंद झाला गे, झाला झाल्या बरा झाला सखया साध घाला गे. अशा पद्धतीनं जेव्हा बाया 2 पाती करतात आणि त्या पातींच्या माध्यमातून निसर्गातलं जे फुलणं फळणं आहे हे सगळं मांडतात. आणि तो जो महिना आहे ज्याला आपण पौष महिना म्हणतो, ज्याला आपण मालून महिना म्हणतो, तर त्या मालून महिन्यामध्ये आपल्याला शेतीची कामं जी आहेत ती आटोपलेली असतात आणि हिरवीगार शेतं जी आहेत, वायंगणी शेतं ती डोलत असतात. तर ती प्रसन्नता जी आहे ही प्रसन्नता मानवी समाजाने विशेषतः स्त्रियाने, कारण स्त्रिया ज्या आहेत त्या कृषी संस्कृतीच्या जनक आहे. आपल्याकडे जेव्हा आदिमानव वास्तव करत होता तर त्या आदिमानवाने प्रारंभी जंगली जनावरांची शिकार जी आहे ती करून त्यांचं मांस भक्षण तो करत असायचा. आणि त्यावेळेला स्त्रिया ज्या आहेत त्यांचा बराच कालखंड आपल्या त्या गुंफेमध्ये असायचा. आणि त्यावेळेला गुंफेमध्ये त्यांनी निरीक्षण केलं की काही विशिष्ट प्रकारची वनस्पती आहेत त्याचे बिया ज्या आहेत त्या पडतात आणि त्या उगवतात. त्यातनं शोध लागला शेतीचा आणि म्हणून शेतीचा जो शोध आहे हा स्त्रियांनी लावलेला आहे. म्हणून ती कृषी आणि संस्कृती याची निर्मिती झालेली आहे. म्हणून आपल्याकडे धालोमध्ये जी गाणी येतात त्या धालोच्या प्रत्येक गाण्याचं जर आपण अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येतं की कोणत्या प्रकारचं भात आपल्या गोव्यामध्ये विशेषतः व्हायचं. म्हणजे आपल्याकडे बारदेसमध्ये सालीगाव म्हणून आहे गाव. आता हे सालीगावने महाराष्ट्राला GI टॅग मिळवून दिलेला आहे. असं जर कोणाला सांगितलं तर विश्वास बसणार नाही. कारण घनसाळ नावाचा जो तांदूळ आज आजऱ्याला त्याचं नावलौकिक मिळालेलं आहे, तो मूळ तांदूळ आपल्याकडचे जे कष्टकरी समाज आहे, ख्रिस्ती आणि हिंदू ही लोक स्थलांतर त्यांनी केलं 16व्या शतकामध्ये. गोव्याच्या इतिहासासंदर्भात खूप चुकीचे संदर्भ आहेत की धर्मसमीक्षणाच्या कालखंडामध्ये केवळ आपल्याकडे हिंदू लोक त्यांनी पलायन केलं, पण तसं नाही. एकत्रितपणे हिंदू लोक जे आहेत त्यांच्या समवेत चंदगड तालुक्यामध्ये विशेषतः कोल्हापूरमध्ये आपल्याला हा समाज जो आहे तो प्रामुख्याने पाहायला मिळतो. आणि त्यांनी जाताना बरोबर घनसाळ तांदूळ घेऊन गेले. त्याच पद्धतीनं आपल्याकडे काणकोण भागातील म्हणजे ते मूळ जे लोक आहेत ही तिसवाडीतल्या गावशी म्हणून जे गाव आहे ह्या गावशीवरून पलायन केलेली लोक जे आहेत ती आजही उत्तर कन्नडमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
आणि पहिल्यांदा काणकोणमध्ये त्यांनी वास्तव्य केलं आणि त्यानंतर मग पुन्हा त्यांनी दिग्गी, मार्रा किंवा जुना हा जो सगळा परिसर आहे तो व्यापलेला आहे. आणि त्यासाठी त्यांच्याकडे ते जेव्हा गोवा सोडून गेले तर त्यावेळेला गोव्यातून सोनं चांदी त्यांना नेता येत नव्हतं. म्हणून ह्या लोकांनी आपल्याकडे कंदमुळांच्या बिया ज्या आहेत त्या घेऊन गेल्यात आणि आज उत्तर कन्नडचा जो प्रदेश आहे तो त्यांनी समृद्ध केलेला आहे. म्हणजे लोकसंस्कृती जी आहेत ही कशा पद्धतीनं समाज आपल्याबरोबर नेत असतो आणि विशेषतः आपल्याकडे जे आदिवासी समाज आहे या आदिवासी समाजामध्ये जी वेगवेगळी गीतं आहेत, वेगवेगळ्या परंपरा आहेत, वेगवेगळ्या श्रद्धा आहेत, म्हणजे ह्या सगळ्या जर बघितल्या तर आपल्या लक्षात येतं की त्यांनी ह्या निसर्गामध्ये देवत्व अनुभवलं. आमच्याकडे कडवळ म्हणून जो गाव आहे तर त्या ठिकाणी महादाई नदी जी आहे ती गोव्यात प्रवेश करते आणि कडवळच्या जवळच एक केळील नावाचं गाव आहे आणि त्या केळीलमध्ये कृष्णापूर आहे आणि त्या कृष्णापूरमध्ये पिस्त्याची कोंड आहे. आणि हा पिस्तो जो आहे तो अदृश्य रूपाने वावरतो आणि ह्या अदृश्य रूपाने वावरणाऱ्या पिस्त्याला मानणारा जो समाज आहे तो विशेषतः करंजोळ, कुमठळ त्या भागामध्ये असतो आणि त्याशिवाय केळील आणि कृष्णापूर या भागामध्ये तो राहतो. तर तो पिस्तो जो आहे तो रक्षक आहे आणि त्यामुळे महसीर नावाचे, महसीर म्हणजे ज्यांचं डोकं खूप मोठं आहे अशा प्रकारचे माणसाच्या आकाराचे मासे जे आहेत ते पिस्त्याच्या कुंडीमध्ये पाहायला मिळतात. आता देवडोहाच्या माध्यमातनं या ठिकाणी आपणाला हे सगळं रक्षण झालेलं पाहायला मिळतात. कोणी धाडस करत नाही की आपण तिथं जावं, मासेमारी करावी, कारण त्याने निसर्गामध्ये देवत्व अनुभवलेलं आहे आणि त्यांना माहिती आहे की या ठिकाणीच या माशाचं विशिष्ट असं अधिवास आहे आणि तो सुरक्षित राहिला पाहिजे. आता तुम्ही जर रिवण गावामध्ये गेलात तर रिवण गावामध्ये कोळम आहे आणि त्या कोळममध्ये वाघऱ्या अमास नावाची पौष महिन्यामध्ये एक विधी होतो. तर त्या विधीमध्ये तिथला समाज जो आहे कष्टकरी वेळीप समाज आहे तो विशेषतः वाघांची त्या ठिकाणी पूजा करतो. वाघ कशासाठी? कारण वाघाने येऊन आपल्या गुराढोरावरती हल्ला करू नये आणि त्यासाठी त्या ठिकाणी जसं ती वाघऱ्या अमावास केली जाते तसंच आपण जर काले हे जे गाव आहे हे गाव बरोबर सांगे आणि धारबांदोडा या सीमेवरती आहे. तर त्या ठिकाणी वाघरे गाळ म्हणून आहे. पूर्वीच्या काळी त्या ठिकाणी एक देवराई होती आणि त्या देवराईमध्ये त्या वाघाचं अस्तित्व होतं. म्हणजे वाघाची जी मूर्ती आहे तर तो वाघ ठिकाणी लोक पूजतात. का पूजतात वाघ? कारण त्यांना माहिती होतं की अन्न साखळीमध्ये महत्त्वाचा घटक जो असणारा वाघ आहे त्याचं आपण संरक्षण केलं तर आपल्या शेतीभातीचं रक्षण होईल, ही त्यांना भाबडी आशा होती. आणि म्हणूनच आजही आपल्याकडे जे शिगम्याची गाणी आहेत, वेगवेगळ्या उत्सवाच्या प्रसंगी लोक वेगवेगळ्या परंपरा, म्हणजे आता तुम्ही जर कुर्गला गेलात तर त्या कुर्गमध्ये तिथल्या बाया ज्या आहेत तर त्यांच्या साडीच्या निऱ्या ज्या आहेत तर निऱ्यांचा आपण जर बघितलं तर त्यांचा आकार जो आहे तो वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यांचं साडी नेसणं हा प्रकारच वेगळा आहे. त्याला कारण काय झालं तर त्यामागे एक कथा आहे की कावेरीला ब्रह्मगिरीमध्ये उगम होतो कावेरीचा आणि ही कावेरी नदी जी आहे ही तिला महापूर यायचा आणि एकदा असा मोठा महापूर आला आणि सगळं त्यांचं शेतभात वाहून गेलं आणि त्यावेळेला ह्या चिंतातूर झाल्या आणि म्हणून मग त्यांनी काय केलं की सगळ्या बाया ज्या आहेत त्या एकत्र आल्यात आणि त्या पाण्यामध्ये उतरल्यात आणि करता करता पाणी त्यांच्या ढोपरापर्यंत गेलं आणि त्याने त्या निरा जरा वर उचलल्या आणि त्यानंतर त्यांच्याकडे म्हणजे ती कावेरी जी माता आहे तिला समजलं की ह्या बाया ज्या आहेत त्या मरणार परंतु वाकणार नाहीत, त्या आपल्यासमोर नतमस्तक झालेल्या आहेत. आणि म्हणून आपोआप त्या नदीला कळलं आणि नदीचं पाणी जे आहे ते कमी होत गेलं आणि तेव्हापासून त्यांच्याकडे ती विशिष्ट प्रकारची साडी नेसण्याची पद्धत जी आहे ती कुर्गमध्ये आपणाला पाहायला मिळते. म्हणजे वेगवेगळा समाज जो आहे, म्हणजे मी हल्ली आता नागपूरला गेलो होतो तर माहूरझरी नावाच्या गावामध्ये मी गेलो तर त्या ठिकाणी माहूरझरी हे एका आपले मातृदेवता जे आहे तिचं पूजन आपल्या मातीची
जी मूर्ती आहे तर त्या माध्यमातून केलं गेलं. तर त्या ठिकाणी वर्तुळ आहे, ही वर्तुळंसुद्धा तिथल्या समाजाने त्यांना देवत्व प्रदान केलं आहे. लोक मानतात की या ठिकाणी देवाचं अस्तित्व आहे. म्हणजे असं समाज जो आहे, आपली लोकसंस्कृती आहे, याचा आपण जर बारकाईनं अभ्यास केला तर लक्षात येतं की आपल्या समाजाने निसर्ग आणि पर्यावरणाचे अनुबंध जे आहेत ते जतन करण्यासाठी वेगवेगळ्या गीतांची, वेगवेगळ्या उत्सवांची परंपरा आपल्याकडे निर्माण केलेली आहे. आणि आजही आपण म्हणजे विशेषतः सुर्ल या गावामध्ये जर गेलात तर त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी गीती नावाचा उत्सव व्हायचा. भावा बहिणी म्हणजे ते नातं जे आहे त्या नात्याचे अनुबंध जे आहेत ते अनुबंध त्यांच्या वेगवेगळ्या गाण्यातून आपल्याला अनुभवायला मिळतात. म्हणजे हा सगळा जो ऋणानुबंध असू द्या, निसर्गाविषयीचे, आपल्या नात्याविषयीचे, हे सगळं जे आहे ते लोकसाहित्याच्या माध्यमातून त्यांनी जतन करून ठेवलेलं आहे. आणि लोकसाहित्याची ही परंपरा जी आहे आजही आपण तिचा उपयोग करून आपलं नातं जे आहे ते निसर्गाकडे आणि पर्यावरणाकडे समृद्ध केलं तर मला वाटतं की आमचं जीवन अधिकाधिक सुंदर होईल आणि आपल्याला आनंद मिळेल. आजही आपल्याला ज्या पद्धतीनं आपण जीवन जगतो ते पुढं जर न्यायचं असेल तर त्याच पद्धतीनं आपण मार्गक्रमण करणं गरजेचं आहे. धन्यवाद. पर्यावरणीय अनुबंध हे लोकसाहित्यातून प्रतिबिंबित कसे झालेले असतात ते आपल्याला राजेंद्र केरकर यांनी सांगितलेलं आहे. पुढील वक्ते आहेत डॉक्टर विनय मडगावकर. वंदे मातरम या महत्त्वपूर्ण गीताची 150 वर्ष पूर्ण होत असतानाच भूमीला अभिवादन करण्याचा उत्सव आयोजित केल्याबद्दल आदरणीय पौर्णिमा केरकर यांचं मी अभिनंदन करतो. सध्या अनेक वारकरी पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला गेलेले आहेत आणि इथं लोकसाहित्याचे वारकरी प्रत्यक्ष पांडुरंगच इथं उपस्थित आहेत. आणि माझं भाग्य असं आहे, एक नव्हे, एका बाजूला पांडुरंग आहेत, दुसऱ्या बाजूला विठ्ठल आहे. त्यामुळे अशा लोकसाहित्याच्या अभिनव पद्धतीनं कार्य करणाऱ्या दोन विठ्ठलांबरोबर बसणं. सोबत आहेत राजेंद्रभाई केरकर सर, त्याच्यानंतर गीता आणि सुशा आणि उपस्थित सगळे संशोधक, अभ्यासक, मान्यवर, विनम्र अभिवादन. माझा जो विषय आहे तो गोमंतकीय लोकजीवनातील निसर्गभान आणि फुगडी गीते. मोजक्याच शब्दात हा विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. अभ्यास खूप केलेला आहे, फक्त 10 मिनिटात सरांनी सांगितल्याप्रमाणे हा विषय मांडण्याचा प्रयत्न आहे. गोमंतकीय लोकजीवन म्हणजे गोमंत भूमीच्या वैशिष्ट्यपूर्ण भौगोलिक परिसरात निसर्गाच्या सान्निध्यात शतकानुशतके राहणाऱ्या बहुसांस्कृतिक मानवी समूहाची जीवन प्रणाली, दैनंदिन जगणे, त्याची श्रमसंस्कृती, सण, उत्सव, चालीरीती, सामाजिक नातेसंबंध आणि निसर्गाशी असलेला त्यांचा आदिम अनुबंध होय. हे लोकजीवन जल, जमीन आणि जंगल याच्याशी जोडलेली आहे. एक शाश्वत व श्रमप्रधान सहसंबंध इथं अपेक्षित आहे. आता निसर्गभान म्हणजे केवळ निसर्गाची बाह्य सौंदर्य पाहणे नव्हे, तर मानव हा निसर्गाचाच एक अविभाज्य भाग आहे याची प्रगल्भ जाणीव असणे. निसर्गाचे ऋतुचक्र, पर्यावरणीय समतोल, वनस्पती आणि प्राणी यांचे मानवी जीवनातील स्थान समजून घेऊन निसर्गाचे शोषण करणे नव्हे, तर शाश्वत सहजीवनाचे नाते राखण्याचा विवेक बुद्धीचा समन्वय म्हणजे निसर्गभान. हा माझ्या विषयाचा मूळ आयाम. याच्यामध्ये निसर्गभान आणि निसर्गपूजन यांची सहसंबंध आपण समजून घ्यायला हवेत. आपल्याकडे आत्ताच राजेंद्र सरांनी सांगितल्याप्रमाणे देवराई आहे, आमराई आहे. आपल्या गोव्यात काणकोण, सांगे, केपे या ठिकाणी प्रचंड प्रमाणात देवाकरता जंगल सुरक्षित ठेवलंय. देवराई, आमराई, पेडणे या ठिकाणी जर गेलो तर त्या ठिकाणी काळोबाचं स्थान आहे, ज्या ठिकाणी परिसर असा आहे केवळ जंगल, आणि त्या जंगलात कोणीही जाऊन ते जंगल कापू नये हा प्रतिबंधात्मक नियम अलिखित का असेना पण पाळला जातो. ही आपली देवराई संकल्पना असंख्य वर्षापासून अस्तित्वात आहे. त्याचबरोबर आमच्या गोमंतकामध्ये सूर्य, सृष्टी, वसुंधरा,
सागर आणि समुद्र, सह्याद्री यांना पूजनीय स्थान दिलेलं आहे. सृष्टीचा जर विचार केला तर आपण सांघिक्यपे काणकोण याविषयी मी तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर आमच्या गोव्यात वटपौर्णिमा होते. कोरगावला जर आपण गेलो तर कोरगावमध्ये एका मंदिरामध्ये देवाची मूर्ती पूजली जात नाही, तिथं बैलांची पूजा केली जाते. बैलांना पूजनीय मानलं जात आहे, त्यांना मूर्ती रूपाने कमळेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये पूजलं जात आहे. इतकंच नव्हे तर जवळच नागगावडा नावाचं आणखीन एक मंदिर आहे, त्या ठिकाणी नागपूजन होत आहे. त्याच्याबरोबर पुढे गोव्यातील कितीतरी गावांची नावांचा जर आपण विचार केला तर आपल्याकडे नागवा बारदेश तालुक्यामध्ये, पेडणे तालुक्यामध्ये नागझर आहे. आपल्या विद्यापीठाजवळ नागेळी नावाचं गाव आहे. म्हणजे नाग ही संकल्पना गोव्यामध्ये पूजनीय नव्हेच तर त्याचबरोबर स्थान विषयाला सुद्धा जोडलेली गेली आहे. त्याबरोबर आत्ताच सरांनी सांगितलं की शिगम्याच्या संदर्भात मला सांगणं इथं गरजेचं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, लोकसंस्कृतीमध्ये चुकीचा उच्चार, अपप्रचार, अपशब्दांचा उल्लेख प्रतिबंधित आहे. परंतु शिगम्याच्या काळात एखाद्या व्यक्तीला शिवी देणं स्वीकृत आहे, कारण हे मानसशास्त्रीय विज्ञान आहे. ज्या पद्धतीने आपण प्रेशर कुकरचा विचार करतोय, प्रेशर कुकर मध्ये अनावश्यक म्हणजे जास्त जर गॅस असेल तर ब्लास्ट होऊ शकतो, स्फोट होऊ शकतो. आपल्या मानसिकतेचा विचार करून राग, द्वेष, मत्सर त्याचं विरचन होण्याकरता आपल्याकडे शिगमोत्सव, म्हणून आपल्याकडे म्हणतात ना, बुरा न मानो होली है. कारण हे सगळं या शिगमोत्सवाच्या कालावधीत होतं आणि त्याच्यात चोरांचं रोमट आमच्या मोर्जेमध्ये होतं. आणि हे सुद्धा पर्यावरणीय घटकच चोरले जातात आणि चोरून घरी नाही घेऊन जाऊ शकत, ते खांद्यावर घेऊन नाचतात. हा विषय मला इथं नमूद करायचा आहे, निसर्ग भान या दृष्टीने. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे वसुंधरा. आपल्या गणपतीचं पूजन आपण करतोय, गणपती मातीचाच, भूमीचा. या कालावधीत सृजनशक्ती प्रफुल्लित झालेली असते. आळमी, अळू हे याच कालावधीत आपल्याला पाहायला मिळतं. अशा भूमीचं सर्जनशील प्रतीक म्हणजे गणपती. मातीपासून या मातीचं केलेलं पूजन म्हणजे गणपती पूजन. आणि या गणपती पूजनामध्ये आपण मातीचंच पूजन करत नाही, आपण निसर्गाचंही पूजन करतो. माटोळी निसर्ग, महागणपती श्रीफळ निसर्ग, महादेव तिथे सुद्धा आणखी श्रीफळाचाच वापर केला जातो, तो सुद्धा निसर्गाचा प्रतीक. इथं सुद्धा आपण निसर्गाचंच पूजन करतो. त्याच्या पुढे दुसऱ्या दिवशी आपण नवे आणतो, भूमीचं पूजन केलं जातं. त्या ठिकाणी सुद्धा भूमीला वंदन करून नवीन कणस आपण गणपतीला अर्पण करतो. सांतेर भूमिका, वारुळ रोहिणीचंच आपण पूजन करत असतो. पालियेला भूमिकेचं प्रतीक म्हणून वारुळाचं पूजन केलं जातं. भौम या ठिकाणी सुद्धा सातेरीचं पूजन वारुळाच्या रूपाने केलं जातं. केपी तालुक्यामध्ये वारुळाचं पूजन केलं जातं. अशा पद्धतीनं वसुंधरेचं पूजन आमच्या गोवंतकामध्ये होतं. समुद्राचं पूजन होतं नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं किंवा सुताच्या पौर्णिमेच्या निमित्तानं. आपल्या सह्याद्रीचंही पूजन होतं. लोकसाहित्य याविषयी अधिक मी बोलणार नाही. आता सरळ आपल्याकडे जो महत्वाचा विषय जो आहे माझा संशोधनाचा आणि अभ्यासाचा, फुगडीच्या माध्यमातून निसर्ग संवर्धन, निसर्गाचा प्रतीकांचा उपयोग फुगडीमध्ये कसा केलाय. सगळ्यांना ज्ञात असलेली फुगडी. गणपती देवा करी तुझी सेवा, नवस वाहीन रे, 5 फळानी 5 फुलानी दुर्वा वाहीन रे. आणि त्याच्यानंतर सौभाग्यवती काय म्हणते गणपतीकडे, कपळाचा कुंकू दे जन्मभर आणि काय मागीन रे. आणि हे सगळं गणपतीला आपण जे अर्पण करणार, 5 फुलं 5 फुलं निसर्गातूनच आपण स्वीकारले असते. श्रीमद भगवद्गीतेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पत्रम पुष्पम फलम तोयम हे आपण निसर्गाचीच भाग भगवान श्रीकृष्णाला अर्पित करत असतो. आणि ते सुद्धा शुद्ध असायला हवे, याचंही भान आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आपल्याकडे आणखीन एक फुगडी आहे. सकाळच्या पारी शंख वाजविला, शंखाच्या नादानी गोविंद उठला, गोविंद उठोनी पाण्यासी गेला, पाण्याचा विटाळ माशाने केला. त्याच्यानंतर फुलांचा विटाळ, अशी वेगवेगळी कवन आहेत त्याच्यामध्ये. इथं सुद्धा पर्यावरण विषय फुगडींच्या माध्यमातून आपल्या पूर्वजांनी सांगितलेला आहे. त्यानंतर पुढे देवतांचं मानवीकरण आपल्या फुगडीमध्ये झालेलं आहे. श्री गणेशा महादेवा तुझी गवर जाते माहेरा
जाता जाल्यार जाऊ दे, कपळभर तिळा लावू दे. आणि त्याच्या पुढे जाऊन सूर्याविषयी मगाशी सांगितलं होतं, सूर्याची राधिका कन्या गे, उठली कोम्याच्या साधका गे. सूर्य सृष्टीचक्र चालवणारा आहे आणि आपलं कालचक्र दिनमान कोंबड्याच्या आरवण्याने सुरू होतं. आणि आपल्याकडे सीता सकाळच्या पहारी उठते, असंही कालमान निसर्गाचं भान आपल्या लोकसंस्कृतीमध्ये पाहायला मिळतं. त्याच्यानंतर आमच्याकडे आणखीन एक फुगडी आहे, सूर्य उगवला दर्याच्या पलीकडे. आपल्या गोव्यातील फुगडीमध्ये शेषा कन्या झाली, रेशमा किंवा कावेरी बहीण माझी, इथं आपल्या सहसंबंधाचा इथं उल्लेख आपल्याकडे पाहायला मिळतो. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगा रे विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. आणि त्याच्यात पर्यावरण संबंध काय माहित आहे, सखूच्या गे घरी देव झाडू मारी. पर्यावरण स्वच्छता अभियान हजारो वर्षापासून भगवान पांडुरंग सखूला मदत करतोय, स्वच्छता मोहीम त्या काळापासून सुरू आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर राधेविषयी, कृष्णाविषयी असंख्य फुगड्या आपल्या गोमंतकामध्ये आहे. त्याच्यात पुढे तुलसी वृंदावन, ज्या पद्धतीनं एक कन्या दुसऱ्या घरामध्ये जाते, एक वनस्पती पुष्प वाटिकेतून मुळापासून उपटली जाते आणि आपल्या दारात आपण त्या पुष्प वाटिकेत दुसऱ्या वनस्पतीला स्थान देतो. महिलेचं जीवन, सौभाग्यवतीचं जीवन असंच नाही का? एका घरातून लहानाची मोठे होते आणि दुसऱ्या सासरी जाऊन तिथं ती नांदते. ही भावना तुळशीची आहे. दारातले तुळसी तू पानन पान, फुलसी तू पानन पान फुलसी. कपळाच्या कुंकवासाठी किती लोक वनवासी गे, किती लोक वनवासी. ही तुळशीची भावना, त्या तुळशीला सांगण्याची धारणा जी आहे ना, ती आपल्या गोमंतकामध्ये आहे. त्याच्यानंतर केपीमध्ये ना एक फुगडी सापडली मला, तिक तिक मसाला, कांदा हवा कशाला, आज माझा सोमवार चंद्रेश्वराला नमस्कार. तिक तिक मसाला, लसूण हवा कशाला, आज माझा मंगळवार गणपतीला नमस्कार. इथं सुद्धा आहार, निसर्गाचा विचार करून इथं आहाराविषयी सांगितलंय. त्याच्यानंतर सासर माहेर मगाशी सांगितल्याप्रमाणे, शेत माझे डोंगरी ग, चित्त माझे माहेरी, आई माझी चिंता करी, धू माझी एकटी, नको आई चिंता करू, सासू आहे संगती. अशा सौभाग्यशाली सुना मोजक्याच असतात, हेही भान आमच्या लोकसाहित्यामध्ये आहे. बरोबर ना? सौभाग्यशाली अशा सुना मोजक्याच असतात. त्याच्यानंतर डोंगरामध्ये मोर आरवला, पाण्यामध्ये मोर पिंजरला, सांग सांग माझ्या भरताला, भेटून येते माझ्या आईला, दारातले दारात फुल फुलले चाफ्याचे, बालपणी सुख भोगले बापाचे. दारातले चाफ्याचे फुल, डोंगरातील मोर, मनाचा विचार करणारी ही प्रतीक आहेत. त्याचबरोबर पुढे उड उड पाखरा जा माझ्या माहेरा, आई माझी चिंता करे, लेक माझे एकटी. पक्ष्यांच्या माध्यमातून, पाखराच्या माध्यमातून मेसेज, संदेश आदान प्रदान करायची प्रक्रिया आमच्या लोकसंस्कृतीमध्ये सुद्धा आहे. आणि त्या पाखराला काय सांगते ही मुलगी, सांग माझ्या माहेरा, नाही लेक एकटी, आत्या आहे संगती. अनेक ठिकाणी मामाची कन्या आत्याच्या घरी दिली जाते, इथं आत्या आहे संगती. त्याच्यानंतर पुढे आणखी एक महत्वाची फुगडी मला सांगायची आहे, ती ही मगाशी सांगितले होतं ना, मोजक्याच सौभाग्यवती सुना असतात ज्यांना भाग्यशाली सासवा मिळतात. ज्या नसतात ना, त्याचंही प्रतिनिधित्व आमच्या फुगडीमध्ये आहे. मी एकच फुगडी सांगतोय, प्रतिनिधित्व त्या सासवांचं सुना लोकसाहित्यामधून कशा करतात. मी बाई कशी गे मी बाई कशी, कपडाला कुंकू लावून लक्ष्मी कशी. पुढचं ऐका, सासू कशी गे सासू कशी, चुलीकडे बसलेली घुस कशी. पुढची संपूर्ण रामायणामध्ये, इतर काव्यामध्ये वनवास भोगणारी प्रभू श्रीरामचंद्राची सीता पाहायला मिळते. आपल्या गोव्यातील सीता
धनुष्यबाण धारण करणारी आहे, रथावर आरूढ होणारी आहे. उठली सीता बसली रथा, रथ चाले ग धडाधडी. आमच्या गोव्यातील सीतेला भाऊ आहे, जनकाला पुत्र आहे, याचा उल्लेख रामायणामध्ये नाही, पण आमच्या सीतेला भाऊ आहे. सीतेचा भाऊ विचार करी, सीते बहिणी तू कधी येशील. त्याच्यानंतर पुढे चमचम चांदणे चंद्रात, लख लख प्रकाश दर्यात, पहिला अवतार सूर्याचा, सूर्य चालेगी दिवसाता. आमच्याकडे 10 अवतार आहेत, मत्स्य कुर्म वराह दर्शी वामन परशुराम रामकृष्ण बौद्ध कलंकी. आपल्या लोक साहित्यामध्ये सूर्य पहिला अवतार आहे, चंद्र दुसरा अवतार आहे. त्याच्यानंतर पुढे तर 1-2 मिनिटातच पूर्ण करतोय, कारण निसर्ग भान सांगत असताना समय भानही तेवढंच महत्वाचं आहे. गंगेला महत्व दिलेलं आहे आमच्या लोकसाहित्यामध्ये. अलतडी गंगा पलतडी गंगा, गंगीत सोडला तीरग, सरस्वती माझी थोरग, त्याच्या पायाकडे नाचे मोरग. आणि समारोपाकडे येतो. आपल्या लोकसंस्कृतीचं संवर्धन आज आपली तरुण मुलं करत आहेत. गोवा विद्यापीठामध्ये लोकसंस्कृती या विषयावर एक पेपर सर शिकवला जातो आणि लोकसंस्कृतीचं संवर्धन करण्याच्या संदर्भात, संशोधन करण्याच्या संदर्भात आणखीन एक पेपर शिकवला जातो. आणि मी अभिमानात सांगतोय, गोवा विद्यापीठातील कितीतरी विद्यार्थी लोकसंस्कृतीचं संकलन करतात, संशोधन करतात. आणि त्याचबरोबर आपल्या या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मी अभिमानात सांगतोय, असंख्य वृद्धांना जाऊन त्या भेटतात, लोकसंगीत, लोकसाहित्य, लोकगीत संकलित करून घेतात. आणि आज आपल्या विद्यापीठामध्ये कितीतरी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे लोकसंचित समृद्ध पद्धतीने आपल्या या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एकत्र झालाय. हा माझा महत्वाचा निष्कर्ष सांगणं गरजेचं आहे. आणि दुसरं, काल परत्वे, लोकदैवतामध्ये बदल होत आहे. सांगतेर रुईण, आपल्याकडे वारुळ असा शब्द आहे. काही ठिकाणी सातेरीची मूर्ती जी पूजली जाते तिथं सातेरी नसते, तिथं महिषासूर मर्दिनीचं पूजन केलं जातं. तिथं मूर्ती असते तर महिषासूर मर्दिनीचं. या संदर्भातही लोकसाहित्याचा अभ्यास करत असताना आपण विचार करायला हवा. मगाशी आणखीन एक विचार सांगणं गरजेचं होतं. मगाशी अशोक सरांनी खूप चांगला विषय सांगितला. संवर्धन करणारे मुलांच्या माध्यमातून हे आपण एकत्रपणे काम करायला हवं. गोव्यामध्ये अशी कितीतरी शेत आहेत, शेतीचं रक्षण करणारे देव आहेत. आमच्या शिवोलीत खाजनीय आहे, खाजन शेती. समुद्रातील पाणी साठवून आटवून तिथं माती घालून खाजन शेतीची निर्मिती केली जाते. आणि त्या शेतीचा जो राखणदार आहे ना, त्याचं नाव आमच्या शिवोलीत आहे खाजनीय. आता त्या राखणदाराचीही फुगडी आमच्या शिवोलीत आहे. त्या फुगडीने मी माझ्या वर्णनाला विराम देतो. खाजनिया देवा रे बांधार तू उभो रे, खाजनिया देवा रे बांधार तू उभो रे, हातानो दांडो रे खांदारो कांबळ रे, हातानो दांडो रे खांदारो कांबळ रे, खाजनिया देवा तो बांधारो उभा रे. धन्यवाद. जय हिंद, जय गोमंतक, वंदे मातरम. आपल्या एकूण गीतामधून खास करून फुगडी गीतं आणि जी अन्य गीतं आहेत त्यामधून निसर्गभान कसं व्यक्त होत असतं, पर्यावरणासंदर्भातील भान कसं सजग आहे याची कल्पना येते. ते डॉक्टर मडगावकर यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे. तर यापुढील हा विषय मांडणार आहेत प्राध्यापक सुशा होणकर. नमस्कार. आदरणीय डॉक्टर फळदेसाई सर आणि व्यासपीठावर उपस्थित इतर मान्यवर, प्रेक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्र, माझा जो विषय आहे गोमंतकीय लोककथेतील निसर्ग. भारतीय लोकवाङ्मयात लोककथांची परंपरा ही फार प्राचीन आहे. भारत हा कथाप्रिय देश म्हणून प्रसिद्ध आहे. भारत ही जागतिक कथांची जन्मभूमी आहे. प्रारंभी ह्या कथा लोककथा मौखिक स्वरूपात असल्यामुळे माणसाच्या परिभ्रमणाबरोबरच कथांचा देखील प्रवास झालेला आहे. त्यामुळे स्थळ काळाप्रमाणेच कथांचे स्वरूप बदललेले जरी असले तरी कथाबीज मात्र एकच असलेलं दिसून येतं. लोककथांच्या रचनेच्या
स्वरूपाच्या आणि विषयाच्या दृष्टीनं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न अभ्यासकांनी संकलनकारांनी केलेला आहे. त्यात लोककथेचे दैवत कथा, दंतकथा, प्राणीकथा, अद्भुत कथा, धर्मकथा, चातुर्य कथा असे प्रकार मानले जातात. दैवत कथा ह्या मानव समाजाच्या आद्य कथा आहे. निसर्गातील पंचमहाभूतांना दैवताचे स्थान प्राप्त झाले. निसर्गाकडून आपल्यावर केले जाणारे अनंत उपकार पाहून निसर्गाप्रतीची कृतज्ञता आणि त्या भावनेनं भारावून जाऊन निसर्गातील या पंचमहाभूतांची पूजन केले जाऊ लागले आणि इथूनच या कथांची निर्मिती झालेली दिसून येते. मानवी भावभावना, विचार आणि कल्पना यातून असंख्य देवदेवतांची निर्मिती झाली. परीकथा मनोरंजनाचा हेतू समोर ठेवून कल्पनारंजनातून परीकथांचा उद्भव झालेला दिसून येतो. या अद्भुत शक्तीचे देवदेवता, पर्या, अप्सरा, नाग, प्राणी, वनस्पती विविध तऱ्हांनी हेतूनी अद्भुत शक्ती प्रकट करताना दिसून येतात. दंतकथा किंवा आख्यायिका लोकजीवनात मौखिक परंपरेनं चालत आलेली अशी कथा. शतकानुशतके काल्पनिक आणि कल्पनेतील समजुती यानं ही कथा पुढे आलेली आहे. एखाद्या स्थळाशी, स्थानिक व्यक्तीशी किंवा एखाद्या वास्तूशी, जागेशी या कथा प्रचलित असतात. प्राणीकथा, नीतिकथांनी एकूणच मानवी सृष्टी भरून गेलेली दिसून येते. बालकथेचा महत्त्वाचा भाग या प्राणीकथांनी व्यापलेला दिसून येतो. मानवावर लहानपणापासून संस्कार करण्याचे कार्य प्राणीकथांनी केलेले दिसून येते. आता माझा जो विषय आहे गोमंतकातील लोककथामध्ये असलेला निसर्ग. निसर्ग हे लोकसाहित्यातील मूलभूत लोकतत्व आहे. या निसर्गाच्याच आधारे लोकांचे जीवन, त्यांची भौतिक संस्कृती, दैवतविषयक संकल्पना तसेच मौखिक परंपरा आणि लोकवाङ्मय आकाराला येत असतं. निसर्ग हे मानवी भावभावनांच्या अभिव्यक्तीमागचं एक महत्त्वपूर्ण कारण आहे. लोककथेतील निसर्ग हा केवळ कथेचा भाग नसून तो मानवी संस्कृती, मूल्ये, पर्यावरणाचा मुख्य गाभा आहे. यामध्ये प्राणी, झाडे, नद्या, डोंगर यांना सजीव मानून त्यांच्याशी नाते जोडलेले आहे. मौखिक परंपरेतून पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या कथा आपल्या निसर्गाचं आदर करणे, त्याच्याशी समतोल राखणे आणि निसर्गाचं संवर्धन करायला शिकवतात. लोककथामध्ये नद्या, पर्वत आणि झाडे यांना देवत्व किंवा पवित्र स्थान प्राप्त करून दिलेलं आहे. उदाहरणार्थ वड, पिंपळ यासारखे वृक्ष पूजनीय मानले जातात. जंगलातील पशुपक्षी माणसांसारखे बोलतात, एकमेकांना मदत करतात, मानवाला चांगल्या वाईट गोष्टींची शिकवण करून देतात. पर्यावरण संवर्धन अनेक लोककथा आणून निसर्गाचा समतोल राखला जातो. अतिलोभ न करणे हा संदेशही दिला जातो. गोमंतकीय लोकजीवनात आढळणाऱ्या लोककथात समाजाचं निसर्गाशी असलेलं घनिष्ठ नातं, दृढ ऋणानुबंध, जीवनदृष्टी आणि लोकअनुभव यांचं प्रतिबिंब आढळतं. या कथामध्ये निसर्ग हा केवळ पार्श्वभूमी म्हणून येत नाही, तर कथानकाचा अविभाज्य भाग म्हणून तो कार्य करतो. जंगल, डोंगर, शेती, धान्य, पक्षी, कीटक, वन्यप्राणी आणि ग्रामीण परिसर यांच्या माध्यमातून गोमंतकीय लोकजीवनाचे वास्तव चित्र उभे राहिलेलं आहे. निसर्गातील प्रत्येक घटक हा कथानकाला पुढे नेणारा आणि पात्रांच्या वर्तनावर परिणाम करणारा घटक ठरतो. गोव्यातील अनेक लोककथांमध्ये देवता या वारुळ रूपात वृक्ष, टेकडी, नदी या झऱ्यांशी संबंधित आहे. 7 बहिणी आणि 1 भाऊ या आख्यायिकेत केळबाई, लैराई, महामाई, मोरजाई इत्यादी देवता पृथ्वी माता सातेरीच्या रूपाशी जोडला गेलेला आहे. त्यामुळे भूमी, वन, जलस्रोताविषयी आदर निर्माण होतो. गोव्यात अनेक देवस्थानाभोवती देवाची राखण म्हणून जंगले जपली जातात. या पवित्र उपवनामुळे विविध वृक्ष, वनस्पती, वन्यजीवांचे संरक्षण झालेले आहे. धार्मिक श्रद्धेमुळेच पर्यावरण संवर्धनाची लोकपरंपरा निर्माण झालेली आहे. देवराईतील वृक्ष तोडल्यास देवाचा कोप होतो
किंवा पवित्र झरा दूषित केल्यास अनेक संकटे येतात, अशी लोकमानसात श्रद्धा भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे लोककथामध्ये तलाव, जंगलं, विहिरी, झरे, नद्या या देवतांशी संबंधित मानल्या जातात. गोमंतकीय लोककथा कृषी प्रधान जीवनाशी निगडीत आहे. देवदेवतांचे उत्सव, जत्रा, धार्मिक विधी याच्याशी संबंधित असलेल्या दिसून येतात. उदाहरणार्थ, लैराई देवीच्या जत्रेतील अग्निदिव्य हा निसर्गशुद्धी, नवचैतन्य आणि सुपिकतेचं प्रतीक मानला जातो. सर्प, गाय, मोर, कासव, मासे, पक्षी इत्यादी लोककथामध्ये शुभरक्षक किंवा देवदूत म्हणून वर्णिले जातात. त्यामुळे जैवविविधतेचे संरक्षण आणि सर्व सजीवाप्रती सह अस्तित्वाची भावना दृढ होताना दिसून येते. गोव्याची सांस्कृतिक ओळख आणि पर्यावरणीय वारसा एकमेकांशी घट्ट जोडलेला दिसून येतो. गोमंतकातील काही लोककथांचा मी इथं संदर्भ घेणार आहे. आटलाग आणि पेटलाग या कथेत जंगलातील वाघ हे पात्र महत्त्वाची भूमिका बजावते. वाघ हा निसर्गातील सामर्थ्य, भय आणि संकट यांचं प्रतीक. संकटांना दोन वृद्ध व्यक्ती आपल्या चातुर्याच्या बळावर वाघासारख्या बलाढ्य शक्तिशाली प्राण्याला पराभूत करतात. या कथेतून निसर्गातील संकटांना घाबरून न जाता धैर्य, संयम आणि बुद्धीच्या आधारे त्यांचा सामना कसा करावा हा संदेश दिला जातो. जंगल हा गोमंतकीय जीवनाचा अविभाज्य भाग असल्यामुळे कथामधून मानव आणि वन्यजीव याच्यातील संबंधही स्पष्ट केला जातो. चिमणा आणि कीड ह्या कथेत पक्षी, कीटक या निसर्गातील सूक्ष्म घटकांचा प्रभावी वापर केला आहे. कीड स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी चिमणीला पवित्र होऊन येण्यास सांगते. या कथेतून निसर्गातील प्रत्येक जीवाला जगण्याची समान इच्छा असते. संकट समयी अगदी लहान जीव देखील आपल्या बुद्धीचं वापर करून स्वतःचे संरक्षण करतो असा विचार मांडला आहे. त्याचबरोबर चिमणी आणि कीड यांच्या संवादातून निसर्गातील परस्परावर अवलंबून असलेली एकूण जीव, अन्न साखळी, जीवन संघर्ष यांचं प्रतिकात्मक दर्शन घडतं. प्राणी कथा या प्रामुख्याने मानवेतर सृष्टींची ओळख करून देत असतात. कथांच्या माध्यमातून संस्कार घडवण्याचं कार्य होतं. त्याचबरोबर पशुपक्षी आणि पर्यावरण यांचं ज्ञान देण्याच्या दृष्टीनं या प्राणीकथा उपयुक्त ठरतात. निरनिराळ्या प्राण्यांची स्वभाव वैशिष्ट्ये, त्यांच्या दैनंदिन हालचाली, एकूणच त्यांची धडपड इत्यादी अनेक गोष्टी यामध्ये आलेल्या आहेत. सृष्टी ज्ञानाबरोबरच प्राण्यांचे मानवीकरण करून त्यांचे राग, लोभ, इच्छा, आकांक्षा, त्यांची राज्ये इत्यादी संबंधी व्यक्त केलेल्या आरोपित गोष्टी कल्पनारम्यतेचा प्रत्यय आणून देतात. गोमंतकात अनेक अद्भुत कथाही आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये एकूणच निसर्ग आणि मानवी जीवन यांचा संबंध दर्शवताना निसर्गाच्या माध्यमातून एखादी अशक्य गोष्ट देखील माणूस शक्य करून घेण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये राजा विश्वसेन, त्याच्यानंतर जादुई अंगठी, याच्यामध्ये समुद्रात अशक्य असलेला महाल उभारला जातो. त्या अंगठीच्या माध्यमातून अशा कथामधून अद्भुतता, कुतूहलता आणि अशक्य गोष्टी शक्य करून एकूणच देण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. गोमंतकातील लोकजीवनामध्ये राखणदार मानवी जीवन आणि निसर्ग यातील पर्यावरणाचे अनुबंधाचे प्रतीक आहे. राखणदार केवळ गावांचं, शेताचं रक्षण करणारा नाही, तर संपूर्ण परिसराचं रक्षण करणारा आहे. गोमंतकात वेगवेगळ्या परिसरात, गावात या राखणदार जागादारांच्या नावाने देवराई, जंगलं, झरे, तळी राखून ठेवलेल्या आहेत. उदाहरणार्थ आजोबाची राय, निरांकाराची राय, ब्राह्मणीची राय, आजोबाची तळी. गोव्यातील अनेक खेडेगावामध्ये अजूनही राखणदारांच्या लोककथा प्रचलित आहेत. मगाशी केरकर सरांनी बोलत असताना कर्नाटक गोवा सीमारेषेवर असलेल्या कृष्णापूर या गावातील एकूणच पिस्त्याच्या कोणीचा उल्लेख केला. त्याच्या संदर्भात असलेली एक महत्त्वाची लोककथा की पिस्त्या हा अदृश्य रूपात तिथे वावरत असतो आणि एक दिवस असाच एक नंदी बैलवाला तिथून आपलं नंदी घेऊन त्या नदीच्या पलीकडे दुसऱ्या प्रदेशात जात असतो. तो त्या पिस्त्याला जात असताना सांगतो की आपल्याला भरपूर धन संपत्ती मिळू दे आणि आपण तुला
परत येताना पोटावर बैल नाचून दाखवून. आणि कारण त्याचं हे कौशल्य आहे. पण देव काही मागत नाही आहे. तो तिथून नदी ओलांडून त्याला भरपूर धनसंपत्ती मिळते, तो घेऊन परत येतो. पण नदी ओलांडल्यानंतर पलीकडे आल्यानंतर मात्र तो त्याला त्या पिस्तेश्वराला चिडवत काय म्हणतो, पिस्त्या तुला फसवलं रे फसवलं. आणि हे ऐकताच अदृश्य रूपात वावरणारा तो पिस्त्या त्याला बैलासकट ओढत फरफडत त्या कोणीत घेऊन जातो. आणि त्यामुळे आजही त्या कोणीत मगाशी सरांनी उल्लेख केलेल्या महस्थिर माशांचं एकूणच संरक्षण मोठ्या प्रमाणात केलं जातं. तसं तिथली जैवविविधता आणि निसर्ग यांचं संवर्धन करण्यावर भर दिला जातो. म्हणजेच या देवराई हे राखणदार एकूणच आपलं पर्यावरण आणि निसर्ग यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न करताना दिसून येतात. त्याचबरोबरीनं गोमंतकातील लोकजीवनात अनेक दंतकथाही प्रसिद्ध आहे. म्हणजे एखादी जागा सुपीक का असते तर त्यामागच्या दंतकथाही आहेत. कारण कित्येक वेळेला देव शाप देतो किंवा वरदान देतो, हेही त्याचं मागचं कारण आहे. आणि अशाच एका जागेचा उल्लेख त्याच्यामध्ये येतो जिथं पाली गावात आज भरपूर भाताचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. पण एकेकाळी तिथं देवीनं त्या जागेला शाप दिलेला होता आणि तो शाप चुकून एकूणच म्हणजे जिथं आक्रोश करत ती देवी शाप देते की खाणीला पायलीभर भात होणार आहे, पण चुकून ती उच्चारते की पायलीला खाणीभर भात होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जातं. त्याचबरोबर भूचर प्राणी यांच्याविषयीच्या कृतज्ञता व्यक्त करणारे आहेत. सरांनी वाघऱ्याचा उल्लेख केला, त्याचप्रमाणे नाग, मगर इत्यादींना देवतेच्या रूपात पूजलं जातं आणि याच्याविषयीच्या लोककथा आपल्याकडे आहे. माणगे थांपणं हा एक विधी गोमंतकातील 4 भागामध्ये होत असतो आणि त्याच्यामागची लोककथा म्हणजे या माणग्याने शेतीचं संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्याला मदत केलेली होती आणि त्यामुळे त्याच्या प्रतीची भावना एकूणच आणि त्याची कृतज्ञता प्रती ही एकूणच पूजा केली जाते, हा विधी केला जातो. अशा प्रकारे गोमंतकातील लोककथा या निसर्गाशी एकूणच संबंधित असलेल्या दिसून येतात. काही कथा उदाहरणार्थ बेडकाची कथा, अळमींची कथा, पडवळ इथून निसर्ग आणि माणसांचा संबंध दर्शवलेला आहे. गोमंतकातील लोककथांना बघितलं तर प्रत्येक कथेला असं विशिष्ट नाव नाही. त्या कथेतील महत्त्वाची जी पात्र आहे त्या पात्रांचीच नावं त्या कथेला देण्यात आलेली आहे. एकूणच परिसरानुसार त्या कथेचं स्वरूप पुढे बदलताना दिसून येतं. यामुळे या लोककथांचा अभ्यास करताना गोमंतकीय निसर्ग, पर्यावरणीय जाणीव, लोकजीवन यांच्यावर परस्पर संबंध आपल्याला दिसून येतो. लोकदैवतांची उपासना, शेतीची कामे, सण उत्सव, लोकविश्वास आणि ग्रामीण जीवन हे निसर्गाच्या सानिध्यात घडताना दिसून येतं. पातोळे, पोळी यासारखे खाद्यपदार्थ, रानभाज्या यांचे संदर्भ आपल्या लोककथामध्ये आलेले आहेत. निसर्ग, लोकसंस्कृती आणि मानवी जीवन हे परस्परांशी घट्ट जोडल्याचे आपल्याला या कथा प्रभावीपणे दर्शवतात. शेवटी मी इतकंच म्हणेन की गोमंतकीय लोकसंस्कृती आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला गोव्याच्या आजूबाजूचा परिसर, गोव्याच्या आजूबाजूचे घाट यांचा गोव्याशी असलेला अतूट धागा आपल्याला दिसून येतो. त्यामुळे कृष्णापूर असेल, त्याचबरोबरीनं कणकुबी, चोल्ला असेल, काणकोणच्या बाजूला असलेला कारवार यांचा एकूणच गोमंतकीय संस्कृतीशी दृढ ऋणानुबंध दिसून येतो आणि त्यामुळेच यातूनच लोकसंस्कृती आणि पर्यावरण याचं दर्शन आपल्याला घडतं. मला इथे व्यक्त होण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार मानते. धन्यवाद. निसर्ग आणि पर्यावरण यांचा समतोल याचा विचार याच्यामध्ये प्राध्यापक सुशा होणकर यांनी मांडलेला आहे. पुढील वक्ते आहेत श्री विठ्ठल शेळके. खडकाचं पाणी नी डोंगरचा पाला, डोंगरचा पाला. खडकाचं पाणी नी डोंगरचा पाला, डोंगरचा पाला. दे दादा मरगाळ म्हस, मरगाळ म्हस. नाही बहिणी मरगाळ म्हस, मरगाळ म्हस. खडकाचं पाणी नी डोंगरचा पाला, डोंगरचा पाला. असं ज्या समाजामध्ये उल्लेख आलेला आहे आणि त्या समाजाचं प्रतिनिधित्व करत या ठिकाणी आपल्यासमोर धनगरी सण उत्सवातून प्रतिबिंबित होणारा निसर्ग मी मांडण्यासाठी उभा आहे. सर्वप्रथम या ठिकाणी विवेकानंद प्रेरणा सामाजिक आणि शैक्षणिक संस्था केरी सत्तरी यांनी मला ही सुवर्ण संधी दिल्याबद्दल त्यांचा मी मनस्वी ऋणी आहे. व्यासपीठावर दिग्गज मंडळी आहेत, आदरणीय माझे गुरु आहेत, या सर्वांना नमन करून
मित्र, आपणाला ज्ञातच असेल की धनगर समाज हा गोव्याच्या काणकोणपासून पेडण्यापर्यंत अशा विविध तालुक्यांमध्ये डोंगर भागामध्ये हा विस्तारलेला समाज आहे. भारतीय लोकसंस्कृती ही मुळातच निसर्गाच्या कुशीत वाढलेली आणि ऋतुचक्राशी जोडलेली संस्कृती आहे. या लोकसंस्कृतीमध्ये पशुपालक आणि डोंगर दऱ्यांच्या सानिध्यात राहणाऱ्या धनगर समाजाचे स्थान अत्यंत आदिम व महत्त्वपूर्ण आहे. धनगर हा प्रामुख्याने शेळ्या मेंढ्या व त्याचबरोबर गुरे पाळणारा समाज आहे. त्यांचे संपूर्ण जीवन, त्यांचे अन्न, त्यांचे दैनंदिन व्यवहार आणि त्यांचे सण उत्सव हे सगळं माळराने, जंगले, पशु आणि निसर्गाचे बदलणारे रंग याभोवतीच फिरत राहतात. आजच्या जागतिक तापमान वाढीच्या आणि सिमेंटच्या जंगलांच्या युगात जेव्हा माणूस निसर्गापासून दूर चालला आहे, तेव्हा धनगर समाज आजही सण उत्सवांचे बारकाईने आजही आपली निसर्गाभिमुख जीवन पद्धती टिकवून आहे. त्यांच्या सण उत्सवांचे बारकाईने निरीक्षण केले तर लक्षात येते की हे सण म्हणजे केवळ धार्मिक कर्मकांड नसून ती निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी आणि शाश्वत पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारी एक जीवन पद्धती आहे. म्हणूनच सुरुवातीलाच मी म्हणत असताना खडकाचं पाणी नि डोंगरचा पाला, खडकामधून उगम होणाऱ्या झऱ्याचं पाणी आणि डोंगराच्या पालापाचोळ्यामधून उपलब्ध होणारी जी काही भाजीपाला आहे तो खाऊन गुजरण करून आपलं जीवन जगवणारा हा समाज आहे. जेव्हा त्यांची सुरुवात म्हणजे या ठिकाणी आदरणीय वक्त्यांनी सुरुवातीला सांगितलं की सुगीम काळ, शिगमोत्सवाच्या काळामध्ये सगळी सुरुवात होताना दिसते, म्हणजे त्या काळामध्ये आपल्याला निसर्ग बदललेला दिसतो. तर धनगर समाजामध्येही त्यावेळी शिगमोत्सवामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या जती आहेत किंवा वेगवेगळी जी गाणी आहेत तर त्याच्या माध्यमातून या निसर्गाचं वर्णन आलेलं आहे. बारीक काटा कनरीचा कनरीचा, भांग भरला नारीचा हो नारीचा, असं म्हणून त्या ठिकाणी बारीक काटा कनेरी नावाचं जे झाड आहे तर ते झाडाला म्हणजे त्याचे काटे जे आहेत ते इतर झाडांचे सरळ असतात, या झाडाचे काटे उलटे असतात. तो जर का जंगलामधून जात असताना तुम्हाला इकडे लागला तर तो नारीचा भांग भरल्यासारखं तुमचं रक्तबंबाळ इकडे कपाळ होऊन जाईल आणि म्हणून ते वर्णन तसं आलेलं आहे. यचल्या शनियानं रचली होळी रचली होळी. आता या ठिकाणी बघा तुम्ही आज संध्याकाळी आपल्याकडे सगळ्यांना सवय आहे दिवा लावून घरामध्ये धूप जो आहे तो आपण घालतो, पण आजच्या धुपाला किती उच्च दर्जाचा धूप आणला तरी त्याला वास येत नाही. आपल्याकडे गुरा आणि म्हशींच्या शेणापासून तयार केलेल्या ज्या शेणी आहेत तर त्या शेणीचा धूर केला जायचा आणि घरामधलं आपलं वातावरण जे आहे ते पूर्ण त्या धुराचा त्रास तुमच्या शरीरालाही होत नव्हता, कारण तो नैसर्गिक साधन जे उपलब्ध आहेत म्हणजे चारा आहे, पाला आहे, हे खाऊन ते शेण तयार झालेलं असायचं आणि त्या शेणापासून तयार झालेला धूर हा आपल्या आरोग्यास सदैव चांगलाच असायचा. मग त्यानंतर मी थोडासा ऋतुमानानुसार जातोय. त्यानंतर मग आकाशामध्ये जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचे संदेश देणारे म्हणजे निसर्गातील हे संदेश देणारे जे घटक आहेत तर ते धनगर समाजाने नोंदविलेले आहेत. म्हणजे धनेश पक्षी असेल, देवगरुड असेल, धनेश पक्षीला देवगरुड म्हटलं जातं आणि त्याचबरोबर आकाशामध्ये ज्याला सर्पगरुड म्हणतात तर त्याला धनगरी भाषेमध्ये मोरांगा हा पक्षी म्हणतो. ते विशिष्ट प्रकारचा आवाज काढला त्यांनी, आवाजातून त्यांच्या ते संदेश देऊ लागलेत की येणारा आता काही काळामध्ये पाऊस लागणार आहे. तर त्यावेळी धनगर समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची हालचाल सुरू होते आणि वेगवेगळ्या गोष्टींसाठी ते एकत्र येतात आणि त्या गोष्टी करू लागतात. याच्यातलं अजून एक चांगलं उदाहरण मी आपल्याला सांगू इच्छितो इथे की मध काढण्याचा हा एक प्रकार आहे धनगर समाजामध्ये. म्हणजे त्याच्यामधलं ढोलीमधला मध असेल तर मी माझ्या बालपणी, माझा जन्म धनगर कुटुंबात झालेला आहे त्यामुळे माझ्या बालपणी जेव्हा बाबांसोबत हे मध वगैरे काढायला जायचो तेव्हा बाबा मला दाखवायचे की ढोलीतलं मध काढल्यानंतर ते जेव्हा आम्ही मेणापासून पिळत होतो तर ते पिळत असताना किती जाड मध आहे, किती पातळ झालेलं आहे, याच्यावरून मला सांगायचे बाबा की पुढच्या 8 दिवसामध्ये पाऊस लागणार, पुढच्या 10-12 दिवसात पाऊस लागणार. आणि वेधशाळेचे बरेचसे वेध चुकतात पण बाबांनी माझ्या सांगितलेले ते वेध कधी चुकले नव्हते. त्यामुळे ते निसर्गाचं किती बारकाईनं निरीक्षण आहे ते धनगर समाजाने केलेलं आपल्याला या सृष्टीमधून दिसून येतं. आणि मग लगेच लगबग सुरू होती ती गवळ शिवणीची. म्हणजे गवळ जो आहे आपला, ज्याला आम्ही कोलवाचं घर म्हणतो आमचं, तर ते शिवायचे. म्हणजे आता सगळ्यांकडे बऱ्याचपैकी चिरेबंदी घरं आहेत, काही जणांनी म्हणजे सिमेंटचे बंगले वगैरे बांधलेले आहेत. तर त्याच्याही पलीकडे पूर्वीच्या काळामध्ये जर बघितलं असेल तर साधारण 20 वर्षापूर्वीचा काळ किंवा त्याच्यापूर्वीचा काळ जर बघितला असेल तर कोलवाची घर शिवणीची परंपरा धनगर समाजामध्ये होती. आणि ती शिवत असताना मग ती लगबग, पावसाची लगबग आहे ती लक्षात घेऊन सगळे धारण म्हणा, मेडी म्हणा, मग ते धारण कसले, ओम नावाचं जे झाड आहे
किंवा मग शिसो नावाचं झाड आहे, त्याचबरोबर मग जांभा आहे. अशी कडक जी झाडं आहेत तर तीच कडक झाडं म्हणजे त्यांचे जे वासे आहेत ते काढले जायचे, किंवा मेडी धारण म्हणतो ज्याला आपण खांब म्हणतो, तर ते काढले जायचे. आणि हे काढत असताना सुद्धा पुन्हा निसर्ग आहे, म्हणजेच अमवास आणि पुनाव. आपण सगळेजण भूगोल शिकणारी मुलं आहोत, त्यामुळे आपल्याला लक्षात असेल इथे समोर बसलेली मुलं की भरती ओहोटी ज्याला आपण म्हणतो, तर भरतीच्या वेळेस जर का एखाद्या झाड घराला वापरायचं झाड तोडलेलं असेल तर त्याच्यामध्ये पाण्याचे अंश जास्त असतात. कारण त्या भरतीमुळे आपल्याला माहिती आहे की भरती जेव्हा असते तेव्हा आपल्या शरीराला जर का घाव झालेला असेल तर प्रचंड रक्तस्राव होतो. याला कारण काय? कारण ती भरती असते, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन आपलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये फास्ट वेगाने होत असतं. तशाच प्रकारे झाडामध्ये सुद्धा त्यांचा पाण्याचा जो विस्तार आहे तो वेगाने सुरू असतो भरतीच्या काळात. आणि या काळात जर का झाड तोडलं तर त्याला बरड लवकर लागण्याची शक्यता असते. म्हणून ते बाबा म्हणायचे की अमावास्येच्या दिवशी रात्री झाडं तोडावीत किंवा पुनवेच्या दिवशी दिवसाची झाडं तोडावीत आणि ती घराला बांधणीसाठी वापरावीत, जेणेकरून ती दीर्घकाळ टिकतील. मग पुन्हा गवळ किंवा जो आपलं कोलवाचं घर आहे त्याला शिवण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते गवत, म्हणजे ते तामटाचं गवत असेल, गुरांसाठी मग करपील असेल, अशा प्रकारे ते गवत साठवणूक जी आहे ती केली जायची. हे सगळे निसर्गाचा म्हणजे एकंदरीत हा सगळा संकेत मिळताच त्या ठिकाणी घर शिवणीचा काळ म्हणजे त्यासाठी एखाद्या मोठ्या सणासारखा असतो. कारण ज्यामध्ये संपूर्ण वाडा असतो, म्हणजे त्याची जर इथे वेळ दिलेला आहे तो वेळ लक्षात घेऊन ते सगळं सांगणं मला शक्य नाही. म्हणजे कशा पद्धतीने तो एक सगळा उत्सवच असतो घर शिवणीचा खरं तर त्या ठिकाणी, आणि तो आनंदाचा एक सगळा माहोल असतो. तर इथे वेळेची मर्यादा ठेवून मी पुढे जात असताना असं म्हणेन की मग भाद्रपद महिन्यामध्ये म्हाळ जो आहे तर तो म्हाळ फार महत्त्वाचा आहे. कारण या काळामध्ये पूर्वजांची आठवण आणि त्याचबरोबर रानभाज्यांची त्या ठिकाणी आपल्याला एक संस्कृती अनुभवायला मिळते. कारण गणोत्सवानंतर ज्या भाद्रपद महिन्यात येणारा उत्सव म्हणजे म्हाळाचा उत्सव असतो. आणि या काळामध्ये पूर्वजांना म्हाळ, धनगर समाजामध्ये पूर्वी म्हाळ हे रात्रीचेच केले जायचे. आणि त्याचा नैवेद्य जो असेल किंवा पूर्वजांच्या नावाने जो नैवेद्य ठेवायचा आहे तो दोडकी जे बी आहे तर त्या दोडकीच्या पानावर तो नैवेद्य ठेवला जायचा. आणि त्याचबरोबर मग त्या ठिकाणी सपळोक म्हणून एक विधी असते. त्या ठिकाणी प्रत्येक येणाऱ्या माणसाला दह्यादुधाने त्याच्या पायाला लेप काढून मस्तकावरती गंध लावला जातो. तर इतर माणसं येणारी आहेत ती तवशाची जी फुलं आहेत ती पागोट्यामध्ये त्याच्या घालतात. पागोटा डोक्यावर असतात आणि त्या पागोट्यामध्ये ती खवली जातात. तर असा हा पुन्हा म्हाळ जो आहे. आणि रात्रीच्या वेळेस ते सगळं झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर मग गजानृत्य असतं. तर मग यावेळेस जेवणामध्ये तिथली रानामधली म्हणजे रान अकूर असेल ज्याला आपण शेणवल म्हणतो किंवा बोंडकाळं असेल, मग आपण प्रामुख्यानं जे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात उपलब्ध रानभाजी आहे ती टायकिळू आहे, मग भारंगी आहे, त्याचबरोबर कुड्डुकाची भाजी आहे. तर या सगळ्या भाज्या त्यावेळी त्या खाद्य संस्कृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत होत्या. आणि या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या बनवताना तेल किंवा खोबऱ्याचा वापर न करता अत्यंत सात्विक पद्धतीने केवळ मीठ पाणी वापरून नाचणीच्या भाकरीसोबत त्या खाण्यात जी काही धन्यता होती तर ती आता कुठेतरी विस्मृतीत चाललेली आहे. आणि निसर्गाने हे मुक्त हस्ते दिलेले अन्न जे आहे तेच आमच्या पूर्वजांनी खरं सत्व मानलं होतं. आणि तोच उदात्त विचार या संस्कृतीतून प्रकट होताना आपल्याला दिसत आहे. आणि या म्हाळानंतर येणारा जो काळ आहे तो म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे निसर्गातले अनेक बदल जे आहेत ते नवरात्रीच्या उत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे माझे बाबा त्यावेळी मला सांगायचे जंगलामध्ये फिरत असताना गुरांच्या मागून बकऱ्यांच्या मागून की आता आज नवरात्रीची पहिली रात्र आहे बघ, म्हणाले की गवत जे आहे ते आमच्या पावला एवढं आहे. नवरात्रीच्या 9व्या दिवशी हे गवत बरोबर ढोपराच्या जरा वर आलेलं असेल. कारण या नवरात्रीमध्ये त्याला 9 फाटे फुटतात आणि कधी ते गवत तुमच्या कमरेला येऊन पोचतं हे कळत नाही. अख्खा पाऊस सुरू होतो आणि पाऊस सुरू होऊन नवरात्र येईपर्यंत किती महिन्यांचा काळ असतो लक्षात घ्या. आणि माळ रानावरचं गवत तोपर्यंत तुमच्या पाऊलभरच असतं. नंतर ते झपाट्यानं वाढतं. नवरात्रीतले 9 दिवस 9 कोंब त्या गवताला फुटतात. तर हे सगळं निसर्गातलं जीवन जे आहे ते धनगर समाजामध्ये प्रामुख्यानं आपल्याला पाहायला मिळतं. या नवरात्रीमध्ये 9 दिवस प्रत्येकाचा जो कुलदैवत आहे तो पूजलेला असतो. आणि त्या पूजलेल्या कुलदैवताच्या ठिकाणी मग 7व्या रात्रीला जागोर असतो. मग 8व्या रात्रीला त्या ठिकाणी देवाची पूजा असते. आणि 10व्या रात्रीला म्हामाईचा मांड असतो. या म्हामाईच्या मांडावरती सगळेजण जमतात. म्हणजे आई म्हामाई म्हणजेच म्हालची पांढर, अदृश्य शक्ती जी आहे म्हणजे जिला मूर्त स्वरूप नाही आहे, अमूर्त स्वरूपामधली ही देवी आहे. तर या देवीचा मांड त्या ठिकाणी कांबळ जी आहे तर त्या कांबळीवर तांदूळ घालून सुरे तांदळाने तो चौकोन आखला जातो. आणि चौकोनामध्ये एक विशिष्ट प्रकारची रचना करून त्या ठिकाणी मग निसर्गातले म्हणजे नागलकुडा जो आहे त्या नागलकुड्याची पानं काढून त्याच्यावरती गूळ खोबरं जे आहे तर त्याचा तो
नैवेद्य भरला जातो. आणि त्याचबरोबर मग त्या ठिकाणी दुर्गा म्हणून एक असतं, म्हणजे जसं आपण नवरात्रीला घट मंदिरामध्ये घट स्थापना केलेली असते, तसे धनगर समाजामध्ये दुर्गा भरलेला असतो. मातीचं मडकं असतं, त्याच्यामध्ये गाई किंवा म्हशीच्या दह्यापासून ताक बनवलेलं असतं. ते ताक मडक्यामध्ये भरलं जातं, त्याच्यावर आंब्याचे टाळ आणि वर नारळ ठेवला जातो. तर त्या दुर्ग्याचं विसर्जन असतं. दुर्ग्याच्या विसर्जन केल्यानंतर मग त्या ठिकाणी देवाच्या मांड भरल्यानंतर, नैवेद्य भरल्यानंतर तिकडे गजानृत्य खेळलं जातं. खास करून थोडं मी 2 मिनटं जादा घेईन सर, त्याबद्दल माफ करा. इथे उपस्थित आहेत ते सगळे शिक्षक वृंद आणि विद्यार्थी आहेत म्हणून मी सांगतोय. शिगमोत्सवामध्ये तुम्ही गजानृत्य जो बघता तो धनगर समाजाचा गजानृत्य नाही आहे. मला मुद्दाम सांगायचं आहे, कारण की त्या ठिकाणी तुम्ही जो फ्लोट येतो आणि त्यानंतर जे केलं जातं, हर बोले चोंबोले चिकनी सुपारी कुठून खाऊ, अजिबात ते धनगरांचा काही संबंध नसलेली ही चिकनी सुपारी आहे. कारण आम्ही कधी ती चिकनी सुपारी वगैरे काही म्हणत नाही. तर त्याला एक वैशिष्ट्य पद्धत असते. ढोल वाद्य जे वाजवायचं आहे त्याला एक पद्धत असते. टन टन ढन टन टन ढन टन टन ढन टटा ढन टाट ढन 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 असं करून ती भिरकी घेऊन जो काय खेळ आहे, तर त्या खेळाचे बोल असे आहेत. हर बोललो चोंबोल्लो, हर बोललो चोंबोल्लो, हर हर चोंबोल्ला, बली ग वी, अशा प्रकारचे ते शब्द आहेत. म्हणजे ते चुकीच्या पद्धतीने कशा पद्धतीने उच्चारले जातात हे लक्षात यावं. तुम्ही ते करू नये असं मला वाटतं, कारण चिकनी सुपारी आम्ही कधीच कुठून खाल्लेली नाही आहे आणि म्हणूनच ते म्हणू नये असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर मग तुम्ही जर गेलात त्या मांडावर, दसरोत्सवाच्या काळामध्ये धनगरी मांडावर जर का गेलात तुम्ही, तर तिकडे तुम्हाला धनगरी महिला ज्या आहेत त्या महिला त्या ठिकाणी फेर धरतात. एकाही प्रकारे टाळीचा वापर न करता विशिष्ट प्रकारे जनावरांच्या हालचाली तुम्हाला त्या फुगडी आणि गजानृत्याच्या माध्यमातून दिसतील. पाण्याचे वाटव दुधनीचं आळ, दुधनीचं आळ, पाण्याचे वाटव दुधनीचं आळ, दुधनीचं आळ, दुधनीच्या आळ्यावर प्या कसा देऊ, प्या कसा देऊ, मामाच्या लेकाला झाप कसा देऊ, झाप कसा देऊ, पाण्याचे वाटव तवशिनीचं आळ, तवशिनीचं आळ, तवशिनीच्या आळ्यावर प्या कसा देऊ, प्या कसा देऊ, मावळणीच्या लेकाला झाप कसा देऊ, झाप कसा देऊ. अशा प्रकारे म्हणजे पाण्याच्या वाटेवरती त्या ठिकाणी दुधनी चाळ आहे, तर ते दुधनी चाळ पायाखाली तुडवू नये ही भावना आहे. ते बी उरलं पाहिजे. म्हणजे आज हे सगळं विस्मृतीत गेलेलं आहे खरं तर. आणि तवशी आहेत, तर हे सगळं त्या फुगडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी महिला सांगताना हे निसर्गाचं प्रेम दिसतंय. आणि मग सर्वात शेवटी त्या ठिकाणी तो मांड जो आहे तो विसर्जन करण्यापूर्वी आई म्हालच्या पांढरीला गाणं घातलं जातं. आणि त्या गाण्याचे बोल असे असतात. आई म्हालचे पांढरी जेशी ही दथरी आकारास आली, तेशीची देवी तू, आज आम्ही आज्ञा लेकर, ही तुझी वेडी वाकडी सेवा केलेली हा, त्याची व तू राजी यावस, आज 33 कोटी देवांची गादी तुझ्यासाठी सजवलेली हा, त्याची व तू राजी व्हावावस, माझ्या आई आमच्यातनी काही चुकलं वाकलं असल त्याचा तू मोखलास करावास, आणि आज ही तुझी पिळगी अशीच बरी मोर सरुनी सगळ्यांचं कल्याण कर, बरं कर आणि सगळ्यांना बरं आरोग्य दे ग माझ्या आई, हार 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 तो मला, असं म्हणून त्या ठिकाणी त्या गाण्याने समारोप होतो त्या मांडाचा. मग पुढे गेल्यानंतर त्याच दिवशी, दसऱ्याच्याच दिवशी पूर्वजांचे विसावे असतात. त्या विसाव्यावरती पूजन करायचं असतं. विसावे म्हणजेच जेव्हा एखादी व्यक्ती मृत होते त्यावेळी तिच्या आठवणीने एक दगड जो आहे, नदीतला दगड, तो विसावा म्हणून पूजला जातो. आणि या विसाव्याची विशिष्ट जागा असते. तर त्या जागेवर जाऊन पूर्वजांना, म्हणजे त्यांच्या नावाने, म्हणजे माझ्या घरातील आजी आजोबा असेल तर माझ्या आजोबांना पान खायची सवय आहे, तर त्यांना पानाचे त्या ठिकाणी मग पान चुना जो आहे किंवा जी खाऊची पानं आहे ती ठेवली जातात. कोण विडी पिणारा असेल तर त्याच्यासाठी विडी ठेवली जाते. अशा प्रकारे वेगवेगळे त्याला काय आवडायचं ते त्या ठिकाणी विसाव्यावर जाऊन ठेवलं जायचं. आणि प्रामुख्यानं पुन्हा एकदा त्या ठिकाणी पुण्याच्या पानावरती त्याला नैवेद्य दाखवला जायचा, कळना, किंवा मग हळदीच्या पानावरती नैवेद्य दाखवला जायचा. त्याच्यामध्ये मग पुन्हा दुर्वांचा वापर असायचा. दुर्वा ज्या आहेत, हरियाळी ज्याला आपण म्हणतो, तर त्या दुर्वांचा वापर केला जायचा. अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बोलण्यासाठी खूप आहे, पण मला वाटतं वेळ माझ्याकडे फार कमी आहे, म्हणून पुन्हा एकदा, म्हणजे जंगलामधला एक संपलेली आहे जंगलामधला एक फक्त अनुभव सांगून मी पुढे जातो आणि मग समारोप करतो. जेव्हा मी जंगलामध्ये बाबांसोबत जायचो, बकऱ्यांच्या मागून धावायचो, त्यावेळी जंगलामध्ये गेल्यानंतर मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये रान सगळं सुकलेलं असतं. अशा वेळेस मोठ्या झाडांवरतीच पाला असतो आणि तो बकऱ्यांना देणं गरजेचं आहे. आता ती मोठी झाडं कशी संवर्धन करायचं आहे, कुंभळ नावाचं झाड आहे ना,
तर त्याला ज्याला आपण डाबण म्हणतो ना, त्या डाबणासारखे मोठे लांब लचक असे काटे असतात. ते जर का एकदा पायामध्ये तुमच्या घुसले ते खालून वर येण्याची शक्यता असते. तर अशा झाडावर बाबा स्वतः चढायचे आणि वरच्या फांद्या झाडाच्या तोडून त्या बकऱ्यांना खाली घालायचे. ते झाड मुळासकट सहज, आमच्याकडे एवढे जबरदस्त पाळ असतात की त्या पाळाने एक 7-8 घावामध्ये झाड अख्खं परतून टाकण्याची ताकद असते. पण तसं न करता ते झाडावर चढून त्याच्या फांद्या छाटलाव्यात, जेणेकरून पुन्हा त्या फांद्यामधून दुसरे कोंब फुटून, अंकुर फुटून ते पुन्हा झाड मोठं व्हावं, हा संदेश त्या ठिकाणी होता. आणि म्हणूनच हे पर्यावरण, निसर्ग विषयीचं जे भान आहे, ज्ञान आहे, हे धनगर समाजाला माझ्या मतानुसार खूप महत्त्वाचं होतं. त्याचबरोबर जंगलामध्ये फिरत असताना एखाद्या वाघाने जर का शेळी मारलेली असेल, तर ती शेळी किंवा बकरा मारलेला असेल, तर तो बकरा मारल्यानंतर खरं तर नुकसान धनगर समाजाचं होतं. पण त्या जनावराला, रानटी जनावराला त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारच्या शिव्या न देता संध्याकाळी घरी आल्यानंतर, साठावर बकऱ्यांना घातल्यानंतर त्या ठिकाणी वाघऱ्या देवाला गाऱ्हाणं घातलं जायचं आणि त्याला सांगितलं जायचं की देवा, आता जो काय तू आमचं नुकसान केलंयस त्याच्यावरच राजी हो आणि इथून पुढे आमचं अधिक नुकसान करू नकोस. अशा प्रकारची ती भावना, वाघाविषयीची कृतज्ञता आपल्याला यासारख्या गोष्टीमधून दिसून येते. थोडक्यात सांगायचं तर धनगरी सण आणि उत्सवांचा प्रत्येक पदर हा निसर्गाच्या रंगाने रंगलेला आहे. म्हणजे गवळ शिवण्यापासून ते रानभाज्यांच्या आहारापर्यंत आणि गजानृत्यापासून ते असंख्य गोष्टीपर्यंत प्रत्येक गोष्टीच्या केंद्रस्थानी केवळ निसर्ग आणि जैवविविधता आहे. धनगर समाजाचे हे निसर्गाधारित शाश्वत जीवन आणि सण उत्सव अवघ्या मानवजातीला पर्यावरण संवर्धनाचा आणि निसर्गाशी समरसतेने जगण्याचा एक समृद्ध संदेश देते. म्हणूनच जाता जाता मला ती आरती आहे, तर ती धनगर समाजाच्या आरतीने मी समारोप करेन. म्हणजे सगळं झाल्यानंतर हार हार चोंबला, बामण्या केरा दरा देवाचे नाव चोंबला, आई म्हालचे पांढरीचे नाव चोंबला, जाण्या नवल्याचे नाव चोंबला, आई मांडवीचे नाव चोंबला, बाजागे दरा देवाचे नाव चोंबला, हार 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 चोंबला. तर धनगरी समाजामध्ये जे सण उत्सव होतात त्यांचे सुरेख वर्णन आणि त्यांचे संदर्भ आपल्याला विठ्ठल शेळके यांनी सांगितलेले आहेत. आणि आता पुढची या परिसंवादातली शेवटची हे आहे सहभाग घेणारी, ते म्हणजे डॉक्टर गीता एर्लेकर. परिसंवादाचे अध्यक्ष डॉक्टर पांडुरंग फळदेसाई सर, त्याचबरोबर आदरणीय राजेंद्र केरकर सर, शोधनिबंधाचे ज्यांनी वाचन केलं आणि शेवटचा वक्ता असल्याकारणाने बऱ्यापैकी सगळे संदर्भ आलेले आहेत. माझ्याकडे जे काही राहिलेलं आहे, जे मला सांगावं असं वाटतं, ते माझ्या या शोधनिबंधातून मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. मानव आणि निसर्ग यांच्यातील परस्पर संबंध अनेक स्तरावर महत्त्वपूर्ण ठरतो. मानवी अस्तित्वच प्रामुख्याने निसर्गाशी तादात्म्य पाहून टिकून राहिलेले आहे. मानवाच्या उत्क्रांती काळापासून निसर्ग मानवी अस्तित्वाचा मूलाधार राहिलेला आहे. निसर्गाशिवाय मानवी जीवनाची कल्पना करणे अशक्यच. त्यामुळे मानवाच्या जगण्यात, त्याच्या जीवन व्यवहारात, समूहाच्या धारणांमध्ये निसर्गाला महत्त्वाचे स्थान राहिले. मानवजातीसाठी निसर्ग आणि त्याच्या भवतालचे पर्यावरण परस्पर पूरक असेच आहे. कालोघात मानव आणि निसर्ग यांच्यातील परस्पर संबंधाचे स्वरूप हे बदलत राहिले. म्हणजे पूर्वज निसर्गाकडे कसे पाहत होते, नंतरच्या काळामध्ये मधली माणसं निसर्गाकडे कशी पाहतायत आणि आपण निसर्गाकडे कसे पाहतो आहोत, याच्यामध्ये बरंच अंतर आहे. आणि मला वाटतं कुठेतरी मूळ असं रूप जे आहे निसर्गाचं, जे आपल्या पूर्वजांनी राखून ठेवलेलं आहे, इथल्या आदिम समाजाने राखून ठेवलेलं आहे, ते समजून घेणं या परिसंवादाच्या निमित्ताने इथं उपस्थित विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. मानव आणि निसर्ग यांचं सहअस्तित्व नेमकं कसं आहे ते जेव्हा आपण समजून घेतो, तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की मानव प्रारंभापासूनच एका बाजूला निसर्गाविषयी श्रद्धाभाव ठेवून राहिलेला दिसतो आहे, तर दुसरीकडे त्याच निसर्गातील गूढतेविषयी उत्सुकता आणि भीती त्याच्या मनात राहिलेली आहे. मानवाचे निसर्गाशी असलेले आदिम नाते काळाबरोबर अधिक दृढ होत गेले. त्यामुळे मानवाच्या आचार, विचार, व्यवहार, संस्कार आणि त्याने निर्माण केलेल्या कलांमध्ये कोणत्या ना कोणत्या रूपाने निसर्ग हा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे येत राहिला. मानव आणि निसर्ग यांच्यातील हा संबंध विशेष आहे. लोकसाहित्य म्हणजे समाजाने पिढ्यानपिढ्या जपलेलं ज्ञान, श्रद्धा, रूढी, लोककथा, लोकगीतं, सण, उत्सव, लोककला आणि जीवन पद्धती यांचा सांस्कृतिक वारसा. याबाबत विनायक खेडेकर सर म्हणतात, वंश, जाती, धर्म, निसर्ग यावर अधिष्ठित अशी लोकांची आणि समूहाची जीवन पद्धती म्हणजे लोकसंस्कृती.
हा जो काही सहसंबंध आहे तो समजून घेतल्याशिवाय आपल्याला निसर्गाचं असणारं वेगळेपण जे लोकसाहित्यामधून आपल्याला दिसतं ते समजणंही कठीणच. मानव आणि निसर्ग यातील संबंध हा मर्यादित नसून तो सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक आणि भावनिक स्तरावर व्यापक स्वरूपाचा आहे आणि याचे संदर्भ लोकसाहित्यामध्ये ठिकठिकाणी स्पष्ट होतात. लोकसाहित्याची संकल्पना फार व्यापक आहे. त्यातले काहीच संदर्भ लोकगीतांच्या अनुषंगाने मांडण्याचा येथे प्रयत्न आहे. कोणत्याही समाजाची संस्कृती ही त्याच्या पर्यावरणाशी सुसंगतपणे विकसित होत असते. गोमंतकाच्या संदर्भात विचार करता येथील पर्यावरणाशी सुसंगत अशा जीवनशैलीतून येथील लोकसाहित्य निर्माण झालं. या प्रदेशातील लोकमानसाने पिढ्यानपिढ्या अनुभवातून मिळवलेले ज्ञान हे पर्यावरण संवर्धनासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. विशेषतः निसर्गाविषयी अनुभवाधारित ज्ञान यातूनच लोकसाहित्याचे संदर्भ तपासत राहणं हे आजच्या पिढीच्या दृष्टीनंही अतिशय महत्त्वपूर्ण ठरतं. जैवविविधतेचा संदर्भ आला. मुळातच जैवविविधता आणि त्याचे संदर्भ हे वेगवेगळ्या सण उत्सवाच्या निमित्ताने म्हणा, माटोळीचा संदर्भ असेल किंवा देवरायांचा संदर्भ असेल, देवराया जपणं आणि त्याच्यासाठी जी काही एक मुळात आदिम समाजाने या देवरायांकडे त्यांचा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून देवरायांच्या अनुषंगाने जैवविविधतेचा जो संदर्भ आहे तो महत्त्वाचा. निसर्ग आणि मानव यांचा सहसंबंध समजून घ्यायला गेलं तर एक वेगळा परिसंवाद इथं आयोजित करावा लागेल. त्यामुळे मी पुढे जात असताना निसर्ग सन्मुख जीवनशैली लोकमानसाने आत्मसात केली. सगळा जीवन व्यवहार निसर्गाच्या सानिध्यातच. झाडे पेढे असतील, फुले फळे असतील, पशुपक्षी असतील, नद्या डोंगर या साऱ्या सृष्टीशी स्वतःला जोडून घेतलं आणि याचंच प्रतिबिंब लोकसाहित्यात उमटलेलं दिसतं. उदाहरणार्थ गोव्यात साजरा होणारा धिंडलो असेल, यात शेणामातीचे गोपाळ आणि त्याच्या भोवती त्याला साथ देणारे सवंगडी किंवा मुसळ नृत्यामध्ये जमिनीला केंद्र मानलं जातं आणि त्याच्यावर मुसळ चालवलं जातं. होळीला धरित्रीला केंद्र मानून भूमी तत्वापासून आकाश तत्वापर्यंत अनोखं असं नातं पाहायला मिळतं. भूमीविषयी असणारी निष्ठा, तिच्याविषयीचा आदर यातून दिसून येतो. धर्तरी मातेचं दर्शन होता उल्हासले मन माझे उल्हासले मन असं जेव्हा स्त्रिया म्हणतात तेव्हा तो हाच भाव या ठिकाणी आहे. या ओळीतून हीच भावना अधोरेखित होते. भूमीशी असणाऱ्या या नात्याविषयी रामचंद्र देखणे म्हणतात, लोकसंस्कृतीचे एक ठळक आणि अपरिहार्य वैशिष्ट्य म्हणजे तिचे भूमीशी असणारे दृढ नाते. लोकसंस्कृतीने तिला माता म्हणून गौरविले आणि त्यामुळे लोकसाहित्याच्या सगळ्या पैलूंमध्ये कुठे ना कुठे ती भूमिनिष्ठा आपल्याला दिसून येते. भूमीविषयीचा आदर, जमिनीच्या सुफलीकरणा संदर्भातील विधी, धनधान्य मिळाल्यानंतर कृतज्ञता म्हणून वाडवळ घालण्याची प्रथा जी आहे तिचा संदर्भ महत्त्वाचा ठरतो. कृषीप्रधान संस्कृतीत शेतीला असणारे महत्त्व, शेतीशी संबंधित पाऊस, पेरणी, पीक घेणे, मळणी या साऱ्यांचे संदर्भ लोकगीतांमधून येतात. आपण अध्यक्षांच्या मगाशच्या भाषणामध्ये बघितलं की डॉक्टर पांडुरंग फळदेसाई यांनी म्हटलं की भूमातेचा आदर या दृष्टीने धिल्लोच्या संदर्भात त्यांनी व्यक्त केला. त्याचा संदर्भ येथे घेणं मला महत्त्वाचं वाटतं. झाडापेडांना मानवी जीवनात असणारं वेगळं स्थान हे विशेष आहे. वृक्ष हे पूजनीय ठरले. कुलचिन्ह म्हणून वृक्षांकडे पाहिलं गेलं आणि मुळात वृक्षांकडे दैवत रूपातूनही पाहिलं गेलेलं आहे. आणि जैविक संपदेच्या रक्षणाच्या दृष्टीने हे सगळं अतिशय महत्त्वाचं होतं. हळूहळू आधुनिकीकरणाच्या या सगळ्या टप्प्यावर आपण हे सगळं हरवून बसलेलो आहे. मनामध्ये निसर्गाविषयीचा असणारा जो भय होता तो एका बाजूने वाटतो की बराच होता. म्हणजे आज तो भय निघून गेल्यामुळे निसर्गाकडे आपण वेगळ्याच नजरेने पाहायला लागलेलो आहे. गोमंतकातील गावागावांमध्ये आढळणाऱ्या राखणदारांचे वसतिस्थान हे बहुतेकदा एखादा वृक्ष आहे. त्या वृक्षावरूनच त्याचं नावही ठेवलं गेलेलं दिसतं. लोकमानसात झाडापेडांना असणाऱ्या संदर्भात महत्त्वाविषयी डॉक्टर गोविंद काजरेकर म्हणतात, लोकजीवनात झाडांना असलेले हे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेतल्यास लोकजीवनाची निसर्गाधिष्ठता सहज प्रत्ययाला येते. त्याचबरोबर डॉक्टर जयंती नायक यांनी आपल्या गूढबंध या पुस्तकात आमोणे गावातील देवदेवतांना पाल्यापाचोळ्यातील देवते असं म्हटलेलं आहे आणि कुलचिन्ह किती महत्त्वाचे आहेत याचा संदर्भ त्यांनी तिथे दिलेला आहे. लोकगीतातून लिंबोनी, आंबा, रुमड, पिंपळ, पत्री, बेल, बांबू अशी कितीतरी वृक्षांची आणि त्याचे संदर्भ येत राहतात. लिंबोनीच्या झाडासंदर्भातील लोकगीतातून झाडाला फुलं फळं कशी येतात याचं वर्णन येतं आणि विशेषतः लोकगीतांचा मी संदर्भ घेतला असल्या कारणानं लिंबू धाडू या पंढरे देसा जनाबाईच्या धुवाळ्यक असं जेव्हा लिंबोणीचं वर्णन येतं की लिंबोणी कुठं लागलेली आहे गोव्यामध्ये, पण ती मात्र पाठवायची आहे कुठं, संत जनाबाईंना. हा जो सांस्कृतिक अनुबंध आहे तो फार महत्त्वाचा आहे.
निसर्गातील ऋतूंचा संदर्भ या अनुषंगाने लोकगीतांकडे पाहता येतं. आणि त्याचबरोबर पावसाचं येणारं वर्णन, प्रत्येक ऋतूनुसार असणारे सण उत्सव म्हणजे शिगमा असेल, पौष महिन्यात येणारा धालो असेल, चतुर्थी असेल, या सगळ्या पाठीमागे निसर्ग आणि त्याचं पर्यावरण याचे संदर्भ आहेत. जाई, जुई, आबोली, चाफा, सुरंगी अशा कितीतरी फुलांचे संदर्भ या लोकगीतांमधून येतात. आणि हे सगळं भावविश्व स्त्रियांशी संबंधित असल्याकारणाने राजेंद्र केरकर सरांनी फार सुंदर असा संदर्भ सांगितला की स्त्रिया या सगळ्याचा खरं तर राखणदार होत्या आणि त्यांनी ते पुढं नेलेलं आहे. तारा भवाळकरांनी फार सुंदर असा शब्द यासाठी वापरलेला आहे, निसर्ग सखी. आणि मला वाटतं तो अतिशय सुंदर आणि अति म्हणजे समर्पक असा शब्द आहे. दारातल्या तुळशीचा मगाशी संदर्भ आला, तसंच ओवळीचे ओवळगे फुलुनी गुल्ल जाला गे, फुलुनी गुल्ल जाला गे, वतान करपले वाऱ्यान झडपले, भुईवर पडले गे, भुईवर पडले गे, हातान काढिले माथ्यान माळिले, भोगिले आयावपण गे, भोगिले आयावपण. हा निसर्ग आपण कसा घेतो आहोत, स्त्रियांनी तो कसा घेतलेला आहे हे इथं समजून घेणं महत्त्वाचं आहे. स्त्रीच्या अहेवपणाशी संबंधित प्रतिकात्मक गोष्टी या स्त्रियांनी जीवापाड जपल्या. निसर्गाशी एक अनोखं नातं इथं आपल्याला दिसतं. आणि म्हणूनच पोरसातील भाजीसुद्धा फार कौतुकाने स्त्री बघते. स्वतःच्या हाताने ती लावलेली असते ना, त्यामुळे फार कौतुकाने आणि त्याचे संदर्भ या लोकगीतांमध्ये येत राहतात. निसर्गाला स्त्रियांनी आपल्या भावविश्वाचा भाग बनवला. निसर्गाचा आधार घेत स्वतःच्या सुखदुःखाला व्यक्त केलं, आयुष्यातील नात्यांच्या गुंत्याला व्यक्त केलं. कारलीचा वेल असेल, तोंडलीचा वेल असेल, भोपळीचा वेल असेल, असे कितीतरी भाज्यांचे संदर्भ या लोकगीतांमध्ये विखुरलेले आहेत. विशेषतः एका गीताचा मला उल्लेख करावासा वाटतो, तांबडे भाजीच्या अनुषंगाने आलेला. तांबडी भाजी, तांबडी बाई भाजी, भाजी रवली सडेवर, भाजी ठेवली उजावर, अशी तांबडी भाजी रुक्मिणी बाई ग धुवाळ्याची धाडिली पंढरीस. बघा पुन्हा इथं पंढरीला म्हणजे पंढरीचा संदर्भ, इथं भाजी रोवली जाते, इथं भाजी केली जाते, पण त्याचे डोहाळे मात्र त्या रुक्मिणीला लागलेले आहेत. याचा वेध या स्त्रिया घेत आहेत. फार सुंदर असं हे गीत आहे. त्याचबरोबर कारल्याच्या भाजीचा वेल आणि मग ती पुन्हा करण्यापर्यंतचा प्रवास या गीतामध्ये येतो. आणि यातून अगदी सासूर वाशिनीच्या माहेर जाण्याची धडपड जी आहे ती धडपड आपल्याला दिसून येते. पौष महिन्यात येणारा धालोत्सव याच्याबद्दल तर वेगळ्याच संदर्भातून बोलणं, कारण वनदेवतेचं आगमन त्याच्याविषयी असणारा श्रद्धाभाव या धालोतून व्यक्त होतो. शेवटाकडे येत असताना समारोप जो काही आहे किंवा या एकूणच माझ्या म्हणण्याचं जे काही मतितार्थ आहे तो मांडण्याचा प्रयत्न करते. एकूणच आदिम अवस्थेपासून मानवाचे निसर्गाशी सहज आणि उत्कट अशा स्वरूपाचे नाते राहिले. मानवाच्या आचार, विचार आणि व्यवहारावर निसर्गातील पर्यावरणीय मूल्यांचा प्रभाव आहे. लोकमानसाने निसर्गाचे श्रेष्ठत्व मान्य केले, पण त्याच्याशी सहअस्तित्व टिकवून ठेवणे हे स्वतःच्या अस्तित्वासाठी किती गरजेचे आहे हेही त्याच्या लक्षात आले. लोकमानसाच्या भोवतालचा निसर्ग जो आहे तो अनेक अंगांनी प्रभावित त्याला करीत राहिला आणि याचे पडसाद लोकसाहित्यात उमटत राहिले. लोकसाहित्य जपणे, त्याचं जतन करणं, त्याचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. एकूणच लोकगीतातून माणूस आणि निसर्ग यांच्यातील सहज असे नाते पाहायला मिळते. निसर्गातील पंचमहाभूते आणि सगळी निसर्गसृष्टी लोकसाहित्यातील लोकजीवनाशी एकरूप झालेली आहे याची प्रचिती गोमंतकातील लोकसाहित्यातून, लोकपरंपरेतून येत राहते. आणि शेवटी तारा भवाळकर यांच्याच एका संदर्भाने मी माझ्या या वक्तव्याचा समारोप करेन. तारा भवाळकर म्हणतात की निसर्ग म्हणजे, लक्ष देऊन ऐकणं कारण इथं विद्यार्थी आहेत, निसर्गाकडे आपण किती आणि कशा पद्धतीने बघतो आहोत त्यावर आपलं भविष्य अवलंबून आहे. तारा भवाळकर म्हणतात, निसर्ग म्हणजे केवळ झाडे, पाने, फुले, पाणी, हवा नव्हे. निसर्ग म्हणजे केवळ झाडे, पाने, फुले, पाणी, हवा नाही, तर निसर्ग म्हणजे माणसाचे माणूस म्हणून अस्तित्व. माणसाचे माणूसपण संपले की उरते ते राक्षसी आणि उन्मत्त शरीर. माणसाचे माणूसपण संपले की उरते ते राक्षसी आणि उन्मत्त शरीर. आणि हे टाळायचं असेल तर त्याच उत्तर देतात आणि ते फार वास्तवपूर्ण असं उत्तर आहे. प्रकृती संवादी भावभूमीचा ओलावा आणि गारवा ज्या लोकसंस्कृतीने टिकवून ठेवलेला आहे. प्रकृती संवादी भावभूमीचा ओलावा आणि गारवा ज्या लोकसंस्कृतीने टिकवून ठेवलेला आहे तिच्याकडे अधिक सजगपणे आणि व्यापकपणे जायला हवं, हेच त्याचं उत्तर आहे. मला संधी दिल्याबद्दल आयोजकांचे खूप खूप आभार. धन्यवाद. आपल्या 5 वक्त्यांनी या विषयाचा वेगवेगळ्या संदर्भात वेध घेतलेला आहे आणि आपली मतं इथं मांडलेली आहेत.
वेळ प्रत्येकाला दिलेली वेळ ही 10 मिनटं होती, ती फार कमी होती हे मला मान्य आहे. परंतु नाईलाज असतो अशा वेळेला किती लोक बोलतात आणि ते किती बोलतात याच्यावरती पण अवलंबून असतं. त्यामुळे जो इथं हे सगळं मॉडरेट करतो ना, त्याची गोची होते. कारण त्याला बोलायचं असतं पण त्याला बोलता येत नाही. मग त्यांनी बोललेलं सगळं समारोप करताना त्याचा थोडासा आढावा घ्यायचा एवढंच त्याच्या हातात असतं. त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यांनी कमीत कमी 15 मिनटं घेतलेली आहेत. त्यामुळे मी 15 मिनटं नाही घेणार. मी त्याच्यापेक्षा कमी याच्यामध्ये हे सगळं समापन करणार आहे. या परिसंवादाची सुरुवात राजेंद्र केरकर यांनी केली आणि त्यांनी अगदी म्हणजे जे आपण पंगाऱ्यासारखी आणि पळस फुलणारा पळस ह्याची उदाहरणं देऊन त्यांनी पूर्वजांनी जीवनामध्ये माणसाच्या पळसाच्या पानातून काय काय शोधून त्यांनी काढलं, की कुठलेही त्याचे उपयोग शोधून काढले याच्याबद्दलही त्यांनी सांगितलं. शेतीचा शोध स्त्रियांनी कसा लावला त्याचंही त्यांनी विवेचन केलं. आणि आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घनसाळ हे खूप महत्त्वाचा अशी तांदळाची जात, परंतु ती खूप महाग आहे. आपल्याला ती सहजासहजी उपलब्ध होत नाही आणि महाराष्ट्रात ती मिळते. परंतु त्याचा उगम हा आपल्या गोव्यातल्या साळगावमधून झाला. हे याची माहिती अत्यंत महत्त्वाची माहिती राजेंद्र केरकर यांनी दिली. स्थलांतर करणारे लोक आपली संस्कृती सोबत घेऊन जातात आणि ते जिथं जिथं जातात आणि तिथं निसर्गाशी तद्रूप होऊन ते देवत्व अनुभवतात. याबद्दलचं त्यांनी आपला अनुभव सांगितला. श्रद्धेचा वापर हा पर्यावरणीय संस्करण किंवा आपलं संरक्षण कसे होते ह्याचे उत्तम उदाहरण म्हणून त्यांनी पिस्त्याची कोण, तिथले माशांची कथा हे सगळं सांगितलं. व्याघ्रपूजेची परंपरा आपल्याकडे वेगवेगळी म्हणजे वेगवेगळ्या प्राण्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. ती म्हणजे वाघाची असू दे, कासवाची असू दे, मगरीची असू दे किंवा गायीची, बैलाची यांची पूजा, हे सगळं म्हणजे वेगवेगळे प्राण्यांची पूजा करणं ही आपली संस्कृती आहे. कारण त्याच्या मुळाशी आहे ती कृतज्ञतेची भावना. ज्यांची आपल्या ह्याच्यासाठी आपल्याला मदत होते, ज्या निसर्गतत्वांची, त्यांची कृतज्ञता व्यक्त करणं एवढंच फक्त याचा उद्देश असतो. श्रमसंस्कृतीतून शाश्वत सहजीवनासाठी निसर्गभान ठेवलं पाहिजे हे त्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये सांगितलं. आणि खास करून ह्याच्यावरती जास्त विशेष जोर दिला आहे तो डॉक्टर मडगावकर यांनी. जल, जंगल, जमीन यांना पूजनीय स्थान कसं प्राप्त झालं आणि त्याचे संदर्भ काय आहेत हे त्यांनी सांगितलं. बैल, नाग, प्राणी, वेगवेगळ्या प्राण्यांची पूजा कशी होते आणि ते पूजनीय स्थान त्यांना का प्राप्त झालं याचाही त्यांनी आढावा घेतला. शिगम्यातील शिव्या, चोरांचे रोमट याची उदाहरणं देत त्यांनी निसर्गभान कसं राखलं जातं याचाही उहापोह केला. नव्या परब, समुद्रपूजा यातून निसर्गतत्वांची पूजा कशी केली जाते त्याच्याही बद्दल सांगितलं. फुगडी गीतातून निसर्गाची वर्णने आणि पर्यावरणाचे भान याचा त्यांनी सुरेख उदाहरणं देऊन त्यांनी केलेलं आहे. प्राध्यापक सुशा होणकर यांनी लोककथेच्या माध्यमातून लोककथेच्या संदर्भात मानव समाजाच्या आद्यकथा त्या कशा आहेत आणि त्यांचे वेगवेगळे प्रकार म्हणजे दंतकथा, दैवतकथा, परिकथा, प्राणीकथा, नीतिकथा अशा ह्यांचा संदर्भ घेत पंचमहाभूते ही जिवंत असून त्यांची पूजा अर्चा का व कशी केली जाते याबद्दलही थोडंसं सांगितलं. त्यांनी गोमंतकीय वेगवेगळ्या लोककथांचेही संदर्भ सांगितले. आटलाक पेटलाक किंवा चिमणा आणि कीड किंवा चित्रसेन अशा सगळ्या किंवा पडवळ्याची कहाणी, भावा बहिणीची कहाणी हे सगळं त्यांनी याच्यामध्ये
त्याचे संदर्भ सांगितले. राखणदारी संकल्पना आणि जंगले, राय, जलसाठे यांचे रक्षण हे पण त्यांनी याची पण त्यांनी चांगली नोंद घेतली. विठ्ठल शेळके यांनी ते ज्या समाजातून येतात त्या धनगरी समाजाचं उत्तम हे चित्रण त्यांनी आमच्यासमोर सादर केलं. खरं म्हणजे त्यांना आणखीन वेळ द्यायला हवा होता हे मला मान्य आहे, परंतु मला जेवढं शक्य होतं तेवढं मी 10च्या ठिकाणी 20 मिनटं त्यांना दिली. पण तरीसुद्धा त्यांचं हे ऐकत राहावं असं वाटत होतं, कारण ते जीवन जगलेले आहेत, तो अनुभव आहे. आणि तो अनुभव ज्या वेळेला कोणी कथन करतो त्याला तसं वेळेचं भान आपण ठेवून चालत नाही. त्यांना भरपूर वेळ द्यायला पाहिजे. त्यातूनच त्यांचं सगळं जे जीवनाचं समग्र चित्र जे असतं ते आपणासमोर उभं राहतं. जे जीवन आपण जगलो ते आपण सांगतो त्यावेळेला त्याची एक हे परिणाम वेगळा आवरत असतो. डॉक्टर गीता एर्लेकर यांनी मानव आणि निसर्गांचे सहअस्तित्व आणि मानवाने जपलेल्या श्रद्धा आणि संस्कार यातून निसर्गाचा आणि पर्यावरणाचा अनुबंध कसा निर्माण होतो याबद्दलचे त्यांचे विचार त्यांनी मांडले. माटोळी, देवराया यातून जैवविविधता आणि ती कशी माणसाने जपलेली आहे तेही त्यांनी छान पद्धतीनं इथं मांडलं. वेळ कमी मिळाला त्यांना, पण आणि त्यांनी पण वेळेचं भान चांगल्या पद्धतीनं राखलं. वृक्षवल्लरींना मनुष्याची कुलचिन्ह मानण्याची प्रथा कशी सुरू झाली आणि त्याच्या मागची भावना, माणसाची भावना आणि निसर्गाचा समतोल, पर्यावरणाचा समतोल हा त्यांनी अधोरेखित केला. फळाफुलांचे संदर्भ देत फुले माळून अयावपण भोगले हे त्यांनी सांगितलं ना. स्त्रीची भावना काय असते, कारण स्त्री म्हणते की आपल्याला जे फूल मिळालं आणि जे आपण माळू शकले त्यातून मी काय अनुभवलं तर माझं अहेवपण हे जे आहे ना त्याला दुसरी तोडत नसते. स्त्री जीवनामध्ये स्त्रीच्या या भावनेला खरं म्हणजे सलाम करायला हवा. ती भावना त्यांनी या आपल्या ह्यातून व्यक्त केली. माणसाचे माणूस म्हणून अस्तित्व ह्या तत्वावरती त्यांनी सांगताना तारा भवाळकरांच्या यांचा संदर्भ दिला आणि त्यातून माणसाच्या मनाचा ओलावा हा निसर्गाचे भान जोपर्यंत आपण राखतो तोपर्यंत टिकून राहतो ही कल्पना त्यांनी मांडली. या सगळ्या वक्त्यांचे मी आभार मानतो. त्यांनी आपल्या खूप छान पद्धतीनं दिलेल्या वेळेत नसलं तरीसुद्धा त्यांनी छान पद्धतीनं हे सगळं मांडलं आणि विषयाला न्याय दिला. त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आपण सगळ्यांनी त्यांचे हे सगळं ऐकून घेतलेलं आहे. त्या संदर्भात आपल्या काही कुतूहल जागृत झालेलं असेल, काही विचारायचं असेल, काही समजून घ्यायचं असेल, अधिक समजून घ्यायचं असेल तर आज ते वेगळे उपलब्ध असतील त्यावेळेला आपण करू शकता किंवा दिवसभर आता ते असणार आहे तशी माझी कल्पना आहे. आणि नसले तरी ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की कोणाशी तरी आपण बोलावं या संदर्भातील समजून घ्यावं, कारण कुतूहल निर्माण झाल्यावर तर ते पूर्ण करून म्हणजे ते समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. विद्यार्थी दशेमध्ये हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो आणि ज्यांनी ते सगळं अनुभवलं त्यांना त्याचं समाधान फार मोठं असतं. आयुष्यात काहीतरी त्यांनी आपण त्याला गाठावलेलं असं म्हणतो ना, तसं त्यांच्या पदरी काहीतरी पडतं. तर तशा पद्धतीनं आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी अप्रोच ठेवावा आणि आज ज्या पद्धतीनं आपण यामध्ये सामील झालात तसं यापुढे अशा कुठल्याही संधी जर मिळाल्या या पर्यावरणासंबंधी, लोकसाहित्यासंबंधी, लोकसंस्कृतीसंबंधी, लोककलांसंबंधी, म्हणजे ती तुमची ओळख आहे, ती तुमची अस्मिता आहे. कुठंही तुम्ही जाल उद्या तिथं गेल्यानंतर तुम्ही कुठचे आहात तर समजा आपण एखाद्या परदेशामध्ये आहोत आणि त्या परदेशामध्ये कुणीतरी एखाद्या कोकणीतनं तुम्हाला
मोठ्याने हाक मारली, अरे ओ अमुक अमुक असं जर त्यांनी विचारलं तर एकदम तुमचे कान टवकारतील, अरे कोण आहे इथं, हा म्हणजे ती आपली ओळख आहे. भाषा आणि संस्कृती आणि हे जे आहे ना, ती आपली ओळख आहे. तर ती ओळख कधीही विसरून देऊ नका. ती जतन करा, जपून ठेवा आणि त्यातनं आयुष्य समृद्ध करा.